नमस्कार. आपल्याला या मुलाखतीसाठी साधारण 1.5 तास देण्यात आला आहे आणि तेवढ्या वेळात आम्ही रामदासचं अफाट कर्तृत्व बसवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक आधीच सांगून ठेवतो की आम्ही एकमेकांना अरेतुरे म्हणजे औपचारिकता बाजूला ठेवून आमच्या एरवीच्या मैत्रीच्या नात्यात जसं आम्ही एकमेकांना अरेतुरे करतो तसं करणार आहोत. कारण रामदास माझा खूप वर्षापूर्वीपासूनचा मित्र आहे. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये आम्ही बरोबर होतो. तो माझ्या 1-3 वर्ष पुढे होता. पण 2-3 वर्ष पुढच्या वर्गात असूनही त्याचा आमच्या वर्गावर खरा डोळा होता. याचं कारण नंतर त्याची पत्नी झालेली लैला, त्यावेळची लैला पालेकर, ही आमच्या वर्गात होती. म्हणजे त्या अर्थाने मी जरी त्याचा वर्ग बंधू नसलो, 2-3 वर्ष तो पुढे असल्यामुळे मी वर्ग बंधू नव्हतो, पण वर्ग मिळणार नक्कीच होतो. म्हणजे आम्ही दोघं एकमेकांचे. यानंतर पुढे आमची पुष्कळ नाती बदलत गेली. मैत्रीचं नातं कायम राहिलं, पण त्याच्याशिवाय प्रकाशक म्हणून तो माझा, किंवा समाजसेवेमध्ये कुठे कुठे भेट, तिथपासून ते माझ्या नाटकात काम करणाऱ्या 2 मुलांचा पालक इथपर्यंत सगळी नाती बदलत गेली. तर त्यातल्या कशाविषयी काय आणि किती बोलावं हे ठरवणंसुद्धा कठीण आहे. पण फार वेळ न घेता मी लगेचच सुरुवात करून रामदासच्या कर्तृत्वाचा वेध घ्यायला प्रयत्न करतो. म्हणजे 1954 सालापासून आमची मैत्री आहे आणि त्याने आता उल्लेख केला की माझी मुलं आणि माझी बायकोसुद्धा यांनी त्याच्या नाटकात कामं केली होती आणि मला मात्र तशी संधी कधी मिळाली नाही. तर त्यामुळं आज तो सूत्रधार आणि या मंचावर मला बसण्याची संधी ही माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाची गोष्ट आहे. फक्त आज मी त्याची वाक्य बोलणार नाही, बोलणार ती वाक्य मात्र माझीच असते आणि त्याची सुरुवातच मी थोडीशी अशी त्याच्या परवानगीनं करतो की या कार्यक्रमाचं नाव कृतार्थ असं आहे खरं, परंतु कृतार्थ म्हणायला आपल्या एकूण कामाबद्दल एक तीव्र समाधान हे आवश्यक आहे. आणि मी बाकी सगळ्या आयुष्यात समाधानी आहे, परंतु माझ्या कामाबद्दल आहे असं मी म्हणू शकणार नाही. म्हणजे ते अजून पुष्कळ गोष्टी करायच्या आहेत, केलेल्यामध्ये चुका झालेल्या आहेत वगैरे, याची तीव्र जाणीव असल्यामुळं मी ते कृतार्थ म्हणण्यापेक्षा मला जे वाटतं ते मी एक माझ्या संगीताच्या भाषेत 1-2 ओळी म्हणून दाखवणार आहे. त्यांच्या पूर्वकल्याणमध्ये एक बंदिश आहे, त्यात थोडासा फरक करून जर म्हणायचं झालं तर धन धन भाग जागे आज मेरे, धन धन भाग जागे आज मेरे, सुगम भयो आभार तुमरे धन धन भाग. तेव्हा आजच्या कार्यक्रमाला माझ्या दृष्टीनं मी धन्यवाद की ज्यांनी ज्यांनी माझ्या हातून हे काम होण्याची शक्यता निर्माण केली त्यांना धन्यवाद देणं हे खरं आजच्या कार्यक्रमाचं महत्त्व आहे असं मला वाटतं. सगळ्यांनी गाणं तुझं लगेच त्याच्या गद्यामध्ये गेलं पद्यामधून, म्हणून टाळ्या मिळाल्या नाहीत, पण आम्ही दाद आमची तुला अध्यारूप धरायला हरकत नाही. एक आत्ताच तू म्हटलंस की 54 पासून आपण एकत्र आहोत एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये मुख्यतः. नंतर शोध लागला की तो ज्या रॉबर्ट मनी हायस्कूलमध्ये होता त्या रॉबर्ट मनीमध्ये सुद्धा मी होतो, परंतु 7वीपर्यंत होतो. तोपर्यंत काही आमची गाठ पडली नाही, पण आमचे काही कॉमन फ्रेंड्स जे होते त्यातला रमेश गांगोळी एक मला तेव्हाही माहीत होता,
पुढे तो त्याचा फार जवळचा मित्र. आणि मग त्याच्या बहिणीने आमच्या नाटकामधून गाणी वगैरे पण म्हटली, त्यामुळे आम्ही आणखीन जवळ आलो. तर हा रॉबर्ट मनीचा आणखीन एक संस्कार होता. पण नंतर 54 नंतर आम्ही एकत्र आलो, याचा अर्थ आम्ही जवळजवळ समवयस्क समकक्ष असे लोक आहोत. तर मला रामदास याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट वाटते की आपल्या वेळचा तो जो काळ होता, विशेषतः आपला जन्म साधारण आपल्या कळतेपणी स्वातंत्र्य मिळालं त्या काळातला, तुझा थोडा आधीचाच 1-2-3 वर्ष, तर त्याविषयी आणि त्यावेळच्या संस्कारांविषयी तू काय सांगशील? वास्तविक अगदी बाळपणापासून सुरुवात करू नये याची मला जाणीव आहे, परंतु ही महत्त्वाची गोष्ट सांगितल्याशिवाय माझी जडणघडण कशी झाली हे सांगता येणार नाही. कारण स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला मी 12-13 वर्षाचा होतो, आणि त्या 12 वर्षात आत्ता ज्या गोष्टी 25 वर्षापर्यंत होत्या त्या सगळ्या होत होत्या असं काहीतरी वातावरण होतं. म्हणजे एकूण पारतंत्र्याचं जरी दुःख असलं तरी एक प्रचंड उत्साह होता, आणि आजूबाजूची सगळी मंडळी ही वेगवेगळ्या क्षेत्रात मार्गदर्शन करत होती किंवा आम्हाला पुढे ढकलत होती. म्हणजे तर त्या काळामध्ये सेवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा आमच्या वाढीत होती, पुढे सेवा दलाची होती, पुढे राजकारणाशी संबंध नसलेल्या व्यायामशाळेची होती. तर त्यातून लाठी लेजिम तर झालंच, परंतु बौद्धिक मग त्यात नाच गाणी सगळ्या गोष्टी आल्या होत्या, आणि त्यामुळं आमची त्यावेळची जडणघडण 12 वर्षात ही प्रचंड झाली. किंवा ज्यावेळेला 42 काँग्रेस सेशन झालं तेव्हा मी 7-8 वर्षाचा होतो, पण माझा मोठा भाऊ मला तिथं घेऊन गेला होता. आणि मला अगदी जरी स्पष्टपणे गांधींना पाहिल्याचं आठवत नसलं तरी गांधी आमच्या बाजूला कुठेतरी होते. म्हणजे आत्ता मी गांधींचा अभ्यास करतो हे जरी विसरलो तरी त्यावेळेला सुद्धा एकूण ह्या विचारांचा माझ्या आजूबाजूच्या मंडळींवर एवढा पगडा होता की तो मी विसरू शकत नाही, आणि म्हणूनच मी केवळ त्या काळाचा उल्लेख करतो. आणि त्यामुळं 1950 जेव्हा मी कॉलेजमध्ये जाऊन खरोखरच पुढची पायरी म्हणजे बालपणाची सोडून चढायला आलो, तोपर्यंत आजच्या साधारण 15 वर्षाच्या मुलापेक्षा मी फार वेगळ्या अशा परिस्थितीत होतो. आणि म्हणूनच कदाचित म्हणजे आता जर मुख्य विषयाकडे जर पोचायचं तर मी 17व्या वर्षी मराठी प्रकाशनाला सुरुवात केली. ते पुढे येईल. पण त्यावेळेस म्हणजे हा जो संस्काराचा भाग आहे त्याच्यामध्ये हे तू आता बाहेरचे सामाजिक संस्कार सांगितलेस, पण त्यावेळेला घरामधून तुमच्या होणारा जो संस्कार कसा हे जरा थोडक्यात सांग. आता हे थोडक्यात सांग हे दरवेळी सांगावं लागणार आहे, कारण रामदासकडे इतकं सांगण्यासारखं आहे की त्यांनी त्याच्या ह्या ज्या ही सगळी व्यक्तिमत्व आहेत त्याच्यावर एक एक पुस्तक लिहिलं तरी ते संपूर्णपणे येणार नाही त्यात, त्यामुळे हे थोडक्यात सांगे की तुला आता गृहितच. परंतु जसं मी त्या पारतंत्र्याचे संस्कार सांगितले तसेच हे कुटुंबाचे जे संस्कार ते अतिशय महत्त्वाचे आहे. आणि विशेषतः माझा व्यवसाय हा पुन्हा कुटुंबाचाच व्यवसाय आहे, त्यामुळं माझे वडील, माझा मोठा भाऊ, माझे मेहुणेज आहेत, हे आलेले आहेत, या सगळ्यांचा जो काही माझ्यावर प्रभाव आहे तोच मी आहे. म्हणजे मी माझ्याबद्दल बोलणं हे फजूल आहे. म्हणजे मला जे श्रेय मिळतं ते सुद्धा या सगळ्यांचं श्रेय आहे. म्हणजे माझ्या वडिलांनी जे सुरू केलं, सदांनी चालू ठेवलं, कुमटाने जी पार्श्वभूमी तयार केली त्यामुळं मी हे सगळं काम करू शकलो याची जाणीव मला ठेवलीच पाहिजे. परंतु हे केवळ कामाचा भाग नाही, त्याचा संस्काराचा भाग. म्हणजे आता अगदी थोडक्यातच सांगतो मी की आता माझे वडील की त्यांचं वर्क इज वर्शिप हे एक त्यांचं तत्व होतं, आणि त्यामुळं त्यांनी आपल्या कामाखेरीज दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा विचार केला नाही, स्वतःच्यासाठीसुद्धा काहीही त्यांनी माहिती. म्हणजे अगदी फार पुढे मी त्यांना एकदा म्हटलं चला तुम्ही 1-8 दिवस आपण इंग्लंडला जाऊ, ते म्हणाले कशासाठी जाऊ मला काही काम नाही आहे तिथे. तर त्यामुळे इतकं त्यांचं एक ते केवळ काम हेच महत्त्वाचं होतं, तर हा एक त्याचा भाग. त्यानंतर स्वतःपेक्षा इतरांचा विचार करणं हे कुठंतरी त्यांच्यात असं आलंच आहे. किंवा परवा मला कोणीतरी विचारलं की धंदा म्हटलं की स्पर्धा आली तर तुम्ही स्पर्धेचा कसा मुकाबला केला, तर खरोखर सांगतो की वडिलांनी कधी हा विचारच केला नाही. अगदी शेजारी दुकान उघडतं म्हटलं तर हे जाऊन त्याचं उद्घाटन करायचं आणि त्यांना सगळी मदत करायची. तर ही भूमिका जी वडिलांनी आणि मोठ्या भावाने आणि माझ्या इतर कुटुंबियांनी दिली त्यामुळे मी पुढं जे काही थोडंफार करू शकलो. हे संस्कार तुझ्याकडे आले बरोबर, परंतु त्यात एक आपण गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की चांगले संस्कार उचलण्यासाठी सुद्धा माणसामध्ये काही एक उपजत गुण लागतो,
काय चांगलं घ्यायचं काय वाईट घ्यायचं हे किंवा वाईट टाकायचं चांगलंच उचलायचं ह्याच्यासाठी सुद्धा मुळात तुमचं एक व्यक्तिमत्व लागतं. आणि ते रामदासकडे आणि मी नेहमीच पाहत आलो की दोन तीन गोष्टी त्याच्या मला नेहमी जाणवत आल्या की उत्तम अभिरुची म्हणजे हा संस्कारांचा भाग जरी त्यांनी म्हटला तरी ते हे त्याच्यात उपजत आहे. उत्तम अभिरुची आणि कलेची आवड आणि आता त्यांनी म्हटल्याप्रमाणे जे संस्कार झाले त्यातून व्हॉट इज राईट अँड व्हॉट इज रॉंग योग्य काय आहे अयोग्य काय आहे हे समजण्याची वृत्ती आणि बराचसा खल करून विचार करून योग्य ती गोष्ट करणं अशी जी त्याची वृत्ती आहे ती तो म्हणतो या संस्कारातून आली. आणि ते खरंही आहे काही अंशी 70% संस्कारातून आली तरी 30% त्याची ही उपजत वृत्ती पण आहे. आता मगाशी प्रकाशनाचं मी म्हटलं पुढे तर मुळात थोडक्यात प्रकाशनाची आधी तुमच्या घरात जी सगळी पूर्वपीठिका होती तो भाग आणि त्यानंतर तू त्याच्यामध्ये जे काही तुला वाटतील त्याप्रमाणे बदल केलेस त्याच्याबद्दल आपण थोडं बोलू. खरं तर हा भाग मोठा आहे किंबहुना प्रकाशनाचं एक पुस्तक त्याचं निघायला हवं आणि आता ठिकठिकाणचे लेख मिळून ते होईलही मला असं वाटतं. कारण बरीच वर्ष रामदास हा प्रकाशक म्हणूनच ओळखला जात होता. खरं गंमत अशी झाली की तो कॉलेजमध्ये असतानाच प्रकाशक झाला आणि मला ते माहीतच नव्हतं लक्षात नव्हतं म्हणजे जरी पुढे प्रकाशक म्हणून ओळखला तरी. आणि त्याला एकदा टायफॉईड झाला होता तेव्हा मी त्याला आनंदाश्रममधल्या त्याच्या घरी बघायला गेलो तेव्हा त्याच वेळेला माझं 7 एकांकिका पुस्तक आलं होतं. तर तो मला म्हणाला की अरे मी आहे ना इथे प्रकाशक आणि दुसऱ्याच कोणी कसं काढलं 7 एकांकिका. तेव्हा कुठे माझ्या डोक्यात प्रकाश पडले की हा प्रकाशक पण आहे मी त्याला मित्र म्हणूनच भेटायला गेलो होतो. तर हे जे तुझं प्रकाशनाचं खूप विस्ताराने सांगण्यासारखं आहे ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न कर. नाही पहिली गोष्ट मी जे माझ्या वडिलांचा आणि भावाचा उल्लेख केला तर 1924 साली पॉप्युलर बुक डेपोची स्थापना झाली म्हणजे आता हे 90वं वर्ष आहे. आणि तेव्हापासून म्हणजे विशेषतः 1925 पासून यांना डॉक्टरांना कल्पना असेल की मेडिकल पुस्तकं ही माझे वडील प्रकाशित करू लागले. आणि त्यावेळेला नुकतंच मला वाटतं ग्रँड मेडिकल वगैरे सुरू झाले होते आणि माझे वडील खांद्यावरती जडजड पुस्तकं घेऊन ते डॉक्टरांकडे जायचे आणि त्यामुळे त्यांच्याशी एक त्यांचा वेगळा संबंध होता. आणि त्या सर्वांना लिहितं केलं कारण विशेषतः मेडिकल सायन्स हे असं आहे की ते इंग्लंडमध्ये ज्या पद्धतीनं चालतं त्या पद्धतीनं आपल्या इथे चालू शकत नाही. इथली हवा वेगळी वातावरण वेगळं आरोग्याची एकूण पद्धत वेगळी खाण्यापिण्याचे संस्कार वेगळे असे अनेक गोष्टी आहेत. तर या सगळ्या लक्षात घेऊन त्यांच्यासाठी पुस्तकं लिहिणं हे जे आवश्यक होतं ते ओळखून ते 1925 पासून ते मी हाती घेईपर्यंत खूप महत्त्वाची पुस्तकं माझ्या वडिलांनी प्रसिद्ध केलेली होती आणि ती एक पार्श्वभूमी होती. परंतु 1948 पर्यंत आम्ही पूर्णपणे इंग्रजी ग्रंथ व्यवहारात होतो म्हणजे पुस्तक विक्री असेल किंवा पुस्तक प्रकाशन असेल. आणि 48 साली ज्यावेळेला आम्ही गिरगावातला बॉम्बे बुक डेपो घेतला आणि कुमठाने तो वाढवला त्यानंतर माझा मराठीशी परिचय झाला आणि तिथं मी पुस्तकं वाचायला जाऊ लागलो. त्या 2-3 वर्षात खूप वाचलं नाही तर तोपर्यंत मलाही वाटायचं की मी कोकणी माणूस आहे मला मराठी येत नाही. परंतु हळूहळू मी मराठी शिकू लागलो असं म्हणू. इथे मी जरा एक इंटरप्ट करत सांगतो की रामदास अतिशय सुरेख मराठी बोलतो त्यामुळे तो कोकणी मराठी आहे हे केवळ त्याचं नाव लक्षात घेतलं तरच आपल्या लक्षात येतं. आणि या उलट लैला पालेकरचं मी अशासाठी कौतुक करेन की ती तिचा कोकणीशी संबंध नव्हता आणि केवळ रामदासशी लग्न केल्यानंतर आणि भटकळ कुटुंबाशी संबंध आल्यानंतर तिने स्वतः कोकणी संस्कृतीशी स्वतःला आत्मसात करून घेतलं भाषा शिकली एवढंच नाही तर त्यांच्या प्रकाशनाचा सगळा व्यापही माहीत करून घेतला. हे माझ्या दृष्टीने तिचं मोठं कर्तृत्व आहे. हा एक जाता जाता तू विसरशील बायकोचं कर्तृत्व म्हणून एक मध्ये सांगितलं पुढे बोल. ते समोर बसली आहे त्यामुळे फार नाही विसरणार. परंतु तर ते त्यावेळेला जे मी वाचू लागलो आणि तिथं माझं पुन्हा आता मी योगायोग मी भाग्य शब्द जो वापरला त्या गाण्यात देखील तर ते भाग्य याचा अर्थ नक्षत्राने ग्रहाने ठरवलेलं भाग्य नव्हे किंवा नशीब नव्हे परंतु काही योगायोग आणि काही घटना अशा घडल्या की माझे तिथले एक मॅनेजर मंडळी होती त्यांनी गंगाधर गाडगीळ यांच्या पुस्तकाचं एक करारपत्र केलं आणि मी सांगितल्याप्रमाणे मी त्यावेळेला 17 वर्षाचा तिथं जाऊन वाचत असे
आणि मी हळूहळू ते काय चाललं आहे असं पाहायला सुरुवात केली. आणि त्यावेळच्या एकूण आपल्या सरंजामी पद्धतीमध्ये मी म्हणजे राजपुत्र होतो, म्हणजे गणेश भटकळांचा मुलगा, तेव्हा मला कोण तिथं चॅलेंज करणार अशी परिस्थिती होती. त्यामुळं हळूहळू मी तो ताबा घेतला, जरी माझी त्यावेळेला 18 वर्षंसुद्धा झाली नव्हती. म्हणजे गमतीनं सांगायचं तर कुठला करार सही करण्याचीसुद्धा माझी लीगल पात्रता नव्हती, परंतु मी तो ताबा घेतला आणि तेव्हापासून सुरुवात झाली. पण ते गाडगिळांचं पुस्तक होतं याचा प्रचंड मला आधार मिळाला, कारण कोणत्या स्तरावरचं पुस्तक प्रसिद्ध करायचं हे त्यावेळेला ठरलं. समजा ते गाडगिळांऐवजी दुसरा कोणी असता आणि त्या तोलाचं नसता, तर कदाचित वेगळंच रूप त्याला प्राप्त झालं. नाही, मला नाही असं वाटत, कारण तुला मी म्हटलं त्याप्रमाणे एक मूळची अभिरुची आहे आणि नाविन्याची आवड आहे, सतत तो नव्या प्रवाहाच्या नव्या लेखकांच्या शोधात आहे. त्यामुळे त्याही वेळेचा जो एकंदर आपल्याकडे 50च्या दशकामध्ये एक रेनेसान्स आपल्याकडे घडत होता, त्याच्यामध्ये नवकथा मोठ्या प्रमाणात आली होती, त्यामुळे कुठून ना कुठून तू गाडगिळांपर्यंत पोहोचलाच. नाही, ही शक्यता आहे. याचं कारण असं की त्यानंतर सुद्धा मी मग इतर प्रकारच्या लेखकांकडे वळलो नाही. त्यावेळेला पॉपलर बुकडेपोचा आब एवढा होता की मी म्हटलं असतं तर खांडेकर, फडके कोणी मला सहज मिळाले असते, परंतु मी नाही गेलो त्यांच्याकडे. आणि मी पाडगावकर, कानेटकर, मग वाला कुलकर्णी, मग काही जुने असले तरी या पठडीत बसणारे कुसुमाग्रज, दुर्गा भागवत अशा पद्धतीनं करत गेलो. आणि त्यामुळं मला असं वाटतं की म्हणजे त्या एका अर्थानं कृतार्थ शब्दाला थोडासा अर्थ आहे की पॉप्युलर प्रकाशनची आता 1000-हून अधिक पुस्तकं जर घेतली, त्यातले अनेक लेखकांचे तुम्ही आत्ता चित्र पाहिले, त्यातून काहीतरी एक चित्र उभं राहतं. म्हणजे कुठले तरी लेखक, कुठल्या तरी लेखकांची कुठले तरी पुस्तक असं ते झालेलं नाही. त्या सर्वांच्या मागे एक काहीतरी योजना आहे. आणि मी गमतीनं तो ते उदाहरण देतो की जसं ऑर्केस्ट्रामध्ये प्रत्येक वादक आपापलं वाजवत असतो आणि विशेषतः वेस्टर्नमध्ये तो वेगवेगळं वाजवत असतो, पण त्या सगळ्यातून काहीतरी एक हार्मनी जी निर्माण होते, तशी माझ्या या 1000 पुस्तकातून मराठी काहीतरी एक चित्र उभं करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि तो बराचसा यशस्वी अजूनही, म्हणजे आता गेली 10 वर्ष जरी मी काम पाहत नाही आणि माझी सहकारी पाहतात, पण तरीसुद्धा तीच प्रवृत्ती ही चालू राहून त्यातून काहीतरी एक निश्चितपणे असं वाचकांना मिळतं असं मला वाटतं. नाही, त्याच्या मागे जाऊन मला एक प्रश्न विचारायचा आहे की घरी इंग्रजी पुस्तकांचा आणि मेडिकलच्या वैद्यकीय पुस्तकांचा वारसा असताना तू जेव्हा मराठी पुस्तकांकडे वळलास आणि अगदी लहान वयात, जरी नवकथेचं आणि एकूण वातावरण त्याला पोषक होतं, तरी देखील तुझ्या घरच्यांनी म्हणजे दादांनी किंवा वडिलांनी असं म्हटलं नाही की चांगला उत्तम पैसा देणारा हा मेडिकल बुक्सचा धंदा असताना तुला ही मराठी पुस्तकं काढण्याची म्हणजे अवदसा असं नाही, पण त्याला काय जो कोकणी शब्द असेल तो वापरला असेल, ही कुठून आठवली असं म्हटलं का कोणी? तर खरं सांगायचं तर त्याचे दोन्ही बाजू आहेत. एका बाजूने मला खरोखरच आश्चर्य वाटतं आज की त्या 17 वर्षाच्या मुलाला घरच्यांनी आणि ह्या सर्व लेखकांनी गंभीरपणे घेतलं. राईट, कोणी मला हा आपलं काय कच्चा लिंबू आहे असं मानलं नाही. मला हवं ते करू दिलं, हव्या त्या पद्धतीनं करू दिलं. आणि किंबहुना एका अर्थी कुठली जबाबदारी माझ्यावर नव्हती, म्हणजे ती बिलं काय येतात आणि ती कधी दिली जातात वगैरे माझा संबंध नव्हता, ते सगळं माझा भाऊ आणि वडील पाहायचे. परंतु मला ज्या पद्धतीनं तो छंद या दृष्टीनं मी काम करू शकलो ते मी करू शकलो, तर हा त्याचा भाग. हा खरोखरच मी जे तेव्हा भाग्य म्हटलं त्याचा तो एक भाग आहे. तू तुझ्या लहान असल्याचा उल्लेख करतोस, परंतु त्यावेळेला मला वाटतं मगाशी तू म्हटलंस तसं की 17 वर्षाचा मुलगासुद्धा 25 वर्षासारखे संस्कार असायचे, तर हेच इतरांच्याही मनात होतं की एक गंभीरपणे या हा मुलगा जे काम करतोय त्याच्याकडे पाहण्याची वृत्ती. हे मी कशावरून म्हणतो की थेट मामा वरेरकरांसारख्या त्यावेळेला अत्यंत ज्येष्ठ अशा साहित्यिकांशी तुझा संबंध आला आणि तो म्युच्युअली दोघांनीही जोपासला, त्याच्याबद्दल थोडंसं. नाही, पण मामांकडे येण्यापूर्वी मी याच्या प्रश्नाचं अर्ध उत्तर दिलं. तो म्हणाला ही गोष्ट खरी आहे की अगदी अवदासाने, परंतु आता छंद तुझा पुरे झाला, एका तुझ्या छंदासाठी या संस्थेला किती त्रास देणार अशी भूमिका, विशेषतः म्हणजे आई वडील जे आधीच्या पिढीचे होते आणि माझ्या वडिलांची अगदी अशी ठाम समजूत होती की पुस्तक विक्री म्हणजे बुकसेलिंग
हाच खरा धर्म मी अगदी आपण धर्म म्हणत होतो आणि ते संबंध वेळ त्या धर्मात बुडलेले होते आणि त्यामुळं इवन प्रकाशन आपलं तू कर गंमत म्हणून, परंतु खरं ग्राहकाला जे हवं ते मिळवून देणं हेच आपलं खरं काम आहे अशी त्यांची ती श्रद्धा होती. परंतु त्यानंतर हा जो त्यांनी म्हटलं तिथं मला असं वाटतं की आणखीन एक भाग्याची गोष्ट आहे. आता इथं थोडंसं मला स्वतःबद्दल बोलावं लागेल पण त्याला काही इलाज दिसत नाही. आणि एक दोन गोष्टी ज्या उपजत माझ्यात काहीतरी आहेत. एकदा कुठल्या तरी एका मासिकानं गद्दे पंचविशी या विषयावर एक चर्चासत्र घेतलं होतं आणि त्याच्यात नानासाहेब गोरे, दुर्गा भागवत या सगळ्यांनी खरोखर ते 25 वर्ष असताना ज्या प्रकारे काम करत होते वगैरे याबद्दल लिहिलं. मी आपलं ते गमतीनं तो विषय घेतला, म्हटलं मला आधी 25 वर्ष कधी कळलेलंच नाही. माझं वय मी ज्यांच्याबरोबर असतो ते म्हणजे मामा वरेरकरांबरोबर असतो त्यावेळेला मी तो म्हातारा होऊन त्यांच्याशी चर्चा करतो किंवा ते तरुण होऊन माझ्याशी करतात आणि त्यावेळेला माझ्यासमोर माझी 1 वर्षाची नात होती. तर आत्ता म्हटलं मी 1 वर्षाचा आहे आणि तिच्याबरोबर अगदी त्या पद्धतीनं खेळू शकतो. बरोबर. तर ही एक काहीतरी एक उपजत मला देणगी आहे असं मी मानेन. त्यामुळं माझे हे लेखक आत्ता आपण पाहिले आणि मामा वरेरकर माझ्याहून 52 वर्षांनी मोठे आणि पुढं आत्ता नवीन लेखक आहेत ते माझ्याहून 40-50 वर्षांनी लहान, पण ते सगळे मला मित्र मानतात हा एक मला फार मोठा दिलासा आहे आणि त्यामुळं माझ्या कामात कायम ज्येष्ठ आणि कायम तरुण असं राहिलास याची खूण आहे ती. याच्यामध्ये प्रकाशनात एकदा मराठी प्रकाशनात शिरल्यानंतर तू खूप वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे एकांकिका संग्रह, कथासंग्रह ते तर गाडगिळ्यांपासूनच सुरू झाले, नाटकं, कविता संग्रह हे सगळं जे केलं त्याच्याविषयी थोडक्यात थोडक्यात म्हणजे प्रत्येक वेळेला तुझी भूमिका काय होती आणि त्याचा तुला रिझल्ट काय मिळाला, म्हणजे जे केलं त्याच्यामध्ये कितपत समाधान मिळालं. मला 1952 पासून 1958 पर्यंत माझं शिक्षण पूर्ण होऊन मी संपूर्ण प्रकाशनाची जबाबदारी घेईपर्यंत 6 वर्ष छंद म्हणून उन्हाळता आलं. त्या काळात 50-60 पुस्तकं मी प्रसिद्ध केली आणि शिकत गेलो आणि वाढत गेलो अनेक दृष्टीने. दुसरी एक मी जी माझी एक उपजत मला मिळालेली देणगी म्हणेन आणि ज्याचा याने थोडा उल्लेख केला की शिकण्याची माझी तयारी असते ती तेव्हाही होती आणि आजही आहे. आणि त्यामुळं मी असं म्हणतो की माझी प्रकाशन संस्था ही माझ्या पोटापाण्याचा व्यवसाय तर होताच त्याशिवाय अनेक गोष्टी होत्या, छंदही होता, परंतु खरोखरच मी त्याचा एक विद्यापीठासारखा उपयोग केला. कारण मी ज्या ज्या व्यक्तींच्या संपर्कात आलो ती सगळी एवढी मोठी माणसं होती आणि त्यांना इतकं देण्यासारखं होतं. घेणारा कोणी नसतो परंतु मला घेण्यातच रस होता आणि केवळ माझ्या लेखकात नव्हे ज्यांची पुस्तकं मी प्रसिद्ध केली नाहीत अशांशी सुद्धा माझे संबंध होते आणि खूप मी त्यांच्याजवळ जाऊन त्यांच्याकडनं अनेक गोष्टी घेत होतो. आणि या पहिल्या 6 वर्षात त्यामुळे मी व्यवसाय म्हणून ज्या काही गोष्टी की कादंबऱ्या केवढ्या पाहिजेत आणि कविता संग्रह केवढे पाहिजे असं कधी विचार करण्याची गरजच भासली नाही. मला जे योग्य वाटलं आणि मला जे आवडलं ते मी करत गेलो आणि त्यामुळं तुम्ही जर पाहिलं त्या पहिल्या 50 पुस्तकात सर्व तऱ्हेचे आहेत. त्यात एकांकिका आहेत, ललित लेख आहेत, नाटक आहे, कादंबरी आहे, कविता आहे, दीर्घ कविता आहे, सगळ्या तऱ्हेची पुस्तकं आहेत. नाही त्याच्यामध्ये तुला नवीन काही करून पाहण्याची जी इच्छा होती त्यातून काही काही गोष्टी आपोआप घडत गेल्या. त्यात मी असा एक उल्लेख करीन की वसंत कानेटकरांच्या पहिल्या 2 कादंबऱ्या आल्या आणि माझी जी IQ माहिती आहे त्याप्रमाणे वेड्याचं घर उन्हात ही देखील त्यांच्या डोक्यात कादंबरी असताना त्याचं नाटक करावं हे त्यांच्याकडून करून घेणं आणि पुढे वसंत कानेटकर हा नाटककार जन्माला येणं याच्यामध्ये भालबा केळकर प्रोग्रेसिव्ह ड्रॅमॅटिकचे याच्या बरोबरीने तुझाही हात होता, तर त्याच्याबद्दल त्या या उल्लेखाबद्दल थोडंसं सांगशील. आता खरं म्हणजे एका अत्यंत डेंजरस पॉईंटला त्याने आणलेलं आहे, कारण मी माझ्या लेखकांबद्दल बोलू लागलो की थांबणं कठीण होतं कारण ती खरोखरच मोठी माणसं आणि प्रत्येकाबरोबर 40-40, 50-50 वर्ष माझा संबंध राहिलेला आहे. पण आता कानेटकरांचं नाव घेतलं तेव्हा मी तिथून सुरुवात करतो. मी फक्त तोपर्यंत 3 पुस्तकं प्रसिद्ध केली होती, त्यातले 2 कथासंग्रह होते आणि त्यामुळं पत्र यायला लागले विशेषतः कथालेखकांचे आणि त्याच्यात वसंत कानेटकरांचंही पत्र होतं. त्यावेळेला ते कथाही लिहित असत, फार पुढे त्याचं पुस्तक दुसऱ्या कोणीतरी काढलं आणि मी तो
त्या वयात सुद्धा वसंतरावांना सांगितलं की वसंतराव तुम्ही जरा विचार करा की गाडगे आणि गोखले यांची कथा वाङ्मयामध्ये जे काही स्थान आहे तर तुमचं स्थान कुठं असेल, की ते समजा पहिल्या नंबरावर आहेत आणि तुम्ही कुठेतरी शंभरावर नसणार, तर असं मला ते नको आहे. आणि त्यामुळं त्यांनी माझं ऐकलं आणि पुस्तक त्यावेळेला काढलं नाही. त्यानंतर त्यांनी कादंबरी लिहिली पंख, ती ठीक होती, म्हणजे त्यांनाही कल्पना होती आणि मलाही कल्पना होती की ती काही अशी म्हणजे ज्या तोलाचं गाडगिळांचं वगैरे लेखन आहे त्या तोलाचं नाही, परंतु त्यांच्यात कुठेतरी तो जर्म आहे, ती शक्यता आहे, ही जाणीव मला होती आणि त्यामुळे मी त्यांना सोडून द्यायला तयार नव्हतो. त्यामुळे त्यांच्या दोन कादंबऱ्या त्या प्रसिद्ध केल्या पूर्ण जाणीवेनं, म्हणजे त्यांनाही माहिती आहे की मी त्यात खुश नाही. आणि त्यानंतर मग ते कादंबरी लिहिता लिहिता आमच्या चर्चा सुरू झाली. आणि का कुणास ठाऊक, खरं म्हणजे वसंतराव हे माझ्या मोठ्या भावाच्या वयाचे, पण मुंबईत आले की ते माझ्याबरोबरच गप्पा मारायचे आणि त्या गप्पातनं हळूहळू त्या त्यांच्या कथावस्तूला नाटकाचं रूप आलं वगैरे. मी खरं प्रयत्न करत होतो की त्यांनी तीन अंकी वगैरे ही बंधनं झुगारून त्याला एक वेगळं रूप द्यावं, ते मी त्याबाबतीत अयशस्वी ठरलो, पण तरीसुद्धा एक अतिशय महत्त्वाचं नाटक त्यांनी लिहिलं आणि तेव्हापासून अर्थात ते नाटककार. त्याच्यामध्ये नाटकांच्या बाबतीत विशेषतः म्हणजे तुम्हाला जवळून जरा माहीत आहे, परंतु एकूणच वाङ्मय प्रकारांबद्दल ते असलं पाहिजे की तुला जिथे शक्यता दिसत अधिक चांगलं होण्याच्या, किंवा असं वाटत असेल की हे वेगळं आहे आणि हे मी प्रकाशित केलं पाहिजे, अशीही काही पुस्तकं तू केलीस. उदाहरणार्थ आता श्रीकृष्ण साक्रीकरांचं चला आळंदीला नाटक, की एरवी ते तुझ्या प्रकारचे लेखक नव्हते, त्याबद्दल काही सांगशील का? तात्पर्य आता मला आवडेल तेच करायचं असं करणारे लोक आहेत, परंतु इथं केवळ मला आवडेल इथं न थांबता इतरांनाही आवडावं माझ्या साहित्यदृष्टीप्रमाणे हे लोकांना आवडलं पाहिजे या भूमिकेतनं मी निवड करत घेतलो. काय वेळा ती वेगवेगळ्या प्रकारे फसल्यासारखं वाटलं, तर उदाहरण यांनी ते चलाळण दिला नाव घेतलं, ते पौराणिक नाटक होतं परंतु फार सुंदर लिहिलं होतं श्रीकृष्ण साक्रीकर नावाच्या नटाने, पण त्यांची पद्धत आणि ज्या प्रकारची पुस्तकं मी प्रसिद्ध करत होतो ती इतकी वेगळी होती की एका अर्थी मी ते पुस्तक पाडलं, तेच जर दुसऱ्या एखाद्या प्रकाशकाने केलं असतं तर यशस्वी झालं असतं. परंतु अशा प्रकारे शोध घेत घेत म्हणजे आता मी असं त्यावेळेला माझ्या मनात निकष होता आणि अजूनही तो 60 वर्षानंतर आहे की मी जे प्रसिद्ध करीन ते निदान 50-60-100 वर्ष तरी टिकलं पाहिजे, ते केवळ आज यशस्वी आहे असं पुस्तक मला नको आहे. आणि अशी पुस्तकं मी सोडून पण दिलेली आहेत की केवळ ती आत्ता यशस्वी होतील असं वाटलं, परंतु ज्याच्यामध्ये खूप काहीतरी सांगण्यासारखं आहे आणि त्यामुळे एकूण मराठी साहित्याला किंवा आपल्या एकूण समजुतीला खूप आधार मिळेल अशी पुस्तकं मी निवडत गेलो. आणि आज मी असं म्हणू शकतो की मी जर 1000 पुस्तकं केली असतील तर त्यातली निदान 900 पुस्तकं ही टिकून राहिलेली आहेत, अगदी क्वचित एखादं पुस्तक असेल की ते टिकलेलं नाही. याचं दुसरं एक कारण असं, तर हे कोणाला खरं वाटणार नाही आणि कळलं आता माझा मुलगा आला आहे तो त्याबद्दल मला दोषही देतो की कुठल्याही पुस्तकाच्या बाबतीत हे पुस्तक खपेल का हा मी कधी विचार करत नाही. पुस्तक चांगलं आहे ना, पुस्तक स्वीकारल्यानंतर ते कसं खपवावं याचा मी विचार करतो, परंतु मी निवडलेलं पुस्तक खपेल का, खपणार असेल तरच मी काढेन वगैरे अशा पद्धतीने मी कधीच विचार केला नाही. आणि त्यामुळे एका अर्थी निदान मी आता मराठी पुरतं बोलतो आहे आणि मराठी हा माझ्या पोटापाण्याचा व्यवसाय नाही हे सुरुवातीलाच सांगितलं पाहिजे, म्हणून मी हे सगळं करू शकतो, परंतु मराठी प्रकाशनाच्या बाबतीत त्यामुळं कोणतीही तडजोड ही न केल्यामुळे आज जे आहे ते खरोखरच त्याबद्दल गर्व वाटावा अशा पद्धतीचं आहे. आणि ते सगळं श्रेय माझ्या लेखकांचं आहे, शेवटी पॉप्युलर प्रकाशन म्हणजे काही रामदास भटकळ नाही, पॉप्युलर प्रकाशन म्हणजे माझे लेखक आणि माझे सहकारी ह्या दोन्ही गोष्टींची मला पूर्ण जाणीव आहे. याच्यामध्ये एक मी थोडंसं आणखीन स्वार्थाचं हे सांगतो तुला की बालवाङ्मयासाठी विशेषतः मुलांची नाटकं प्रकाशित व्हावी जी क्वचितच होतात, पुस्तकरूपाने फार थोडी नाटकं मिळतात, त्याच्यासाठीही तू काही प्रयत्न केलेस, त्याबद्दल थोडंसं, कारण बालवाङ्मयाबद्दल नेहमीच कमी माहिती असते. काय झालं, परत मी ह्या योगायोगाच्या गोष्टी सांगतोय की गंगाधर गाडगेंचं जर तुम्ही आत्मचरित्र वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे 1960 पर्यंतचा काळ हा मराठी साहित्याच्या बहराचा होता आणि त्यावेळी इतक्या उच्च प्रतीचं लेखन लिहिलं गेलं सगळ्या बाबतीत. आपण कथा जर घेऊ
तर तो काळ संपल्यानंतर त्या तोलाचं फारसं लेखन झालं नाही. मी जी ए कुलकर्णींचा एक अपवाद जर सोडला तर गाडगीळ, गोखले, माडगुळकर, भावे वगैरे हे जे ते लिहित असत त्या स्तरावरचं लेखन फारसं पुढे झालं नाही. परंतु त्या काळामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये हे काम चालू होतं. एकांकिका, एकांकिका त्यावेळेला अशी काय फार यशस्वी झालेल्या नसतील, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी एक अतिशय वेगळा अनुभव आणि वेगळ्या पद्धतीनं सांगण्याची ताकद होती. म्हणून रत्नाकरच्या एकांकिका, वसुधा पाटीलच्या एकांकिका वगैरे आम्ही प्रसिद्ध केल्या. त्याचप्रमाणे बालसाहित्य जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यापूर्वी काही मायदेव वगैरे मंडळी लिहित असत, नाही असं नाही, पण अचानक विंदा करंदीकर, सदानंद रेगे, मंगेश पाडगावकर, सरिता पदकी यांनी कविता आणि रत्नाकरची नाटकं, सईची आम्ही केली नाहीत पण तरीसुद्धा त्या काळातली ती, आणि ती त्यानंतर तुम्हाला त्या तोलाचं लेखन दिसणार नाही. ते ज्या ज्या वेळेला ते दिसलं त्या त्या वेळेला ते लोकांपर्यंत पोचवणं यात मला आनंद मिळत होता आणि त्या पद्धतीनं आम्ही ती पुस्तकं प्रसिद्ध करत आलो. आता केलीच पाहिजेत म्हणून नंतर काहीतरी करणं इथं आम्ही पडलो नाही. ज्यावेळेला असं वाटलं की आता या प्रकारचं लेखन हे कुठंतरी मागे पडत आहे तर आम्ही तो प्रकार सोडूनही दिलेला आहे. याच्यामध्ये विंदा करंदीकरांच्या राणीचा बागपासून जी बालगीतांची पुस्तकं आहेत त्याचा विशेष उल्लेख करायला पाहिजे, कारण ती खरोखरच जागतिक दर्जाची आहेत, म्हणजे लेखन आणि त्यातली चित्रकला, वसंत सरावट यांची विशेषतः चित्र या दृष्टीने. त्याच्यातूनच मला एक आणखीन मुद्दा आठवतो की काही विशिष्ट चित्रकार तू जोपासलेस, म्हणजे अगदी गोरेंपासून, प्रभाकर गोरेंपासून ते सरवटे वगैरे पर्यंत, त्याबद्दल काहीतरी. आत्ता किंबहुना मी तोच मुद्दा सांगणार होतो की मी ज्यांचे धन्यवाद म्हणतो त्याच्यात जसे लेखक आहेत, समीक्षक आहेत की ज्यांनी मला मार्गदर्शन केलं, बाल कुलकर्णी किंवा पुढच्या काळामध्ये दि के बेडेकर, क्षीरसागर, गोडसे वगैरे आणि त्याच्या आधी श्रीपू भागवतांसारखे, तसेच हे चित्रकार आहेत की अगदी पहिल्यांदा मी दीनानाथ दलाल यांच्याकडे गेलो तर दीनानाथ दलालाने माझ्या मोठ्या भावाच्या एका पुस्तकासाठी चित्र काढलं होतं, थोडीशी ओळख होती. पुन्हा कोकणीचा आमच्यामध्ये एक दुवा होता, ते कोकणी बोललं की त्यांना आपले लोक वाटतात ही एक गोष्ट आहे आणि तिथून ती सुरुवात झाली. पण त्यानंतर प्रभाकर गोरे, गोडसे, सरवटे, पद्मा सहस्रबुद्धे ही सगळी मोठी आर्टिस्ट मंडळी, किंबहुना हे काम, पुस्तकाचं काम करणं हे त्यांच्या दृष्टीनं व्यवसाय म्हणून, हे जसं मला हा छंद होता तसा तो छंदाचाच भाग होता. मी त्यातनं पैसे काय मिळणार वगैरे याला काही महत्त्व नव्हतं. किंबहुना काय वेळेला तर सरवटेसारख्याने मला सांगितलं आहे की तुमच्या हिशेबात जेवढे बसतील तेवढं सांगा आणि मला द्या, मी बाकी विचारणार नाही. म्हणजे विशेषतः मुलांची पुस्तकं ही त्यांचं निर्मिती करताना आपण सगळे म्हणून एक काहीतरी एक गमतीची गोष्ट करतो आहोत, ही भूमिका प्रिंटरने सुद्धा ठेवली. तर त्यावेळेला ते उषा प्रिंटर्स होते आणि ऑफसेट छपाई ही नव्यानं आली होती. तर ते म्हणाले की आमचे रेट्स वगैरे तुम्ही विचारू नका, ते तुम्हाला परवडणारेच नाही, तुमच्या पुस्तकाचं काय तुम्हाला किंमत ठेवायची आहे त्याप्रमाणे काय असेल ते त्या आपण बिल करू. तर या पद्धतीनं मी ते शिकू शकलो, करू शकलो. पुढं त्या पद्धतीनं करणंही कठीण होतं आणि करण्यासारखं मला दिसलंही नाही, या दोन्ही गोष्टी झाल्या. पण या चित्रकार म्हणजे सुभाष शौचट वगैरे, विशेषतः सुभाष शौचटचं पुस्तक तुम्ही प्रसिद्ध केलं आहे, तर त्या दृष्टीने या चित्रकारांचा गोडसे आणि सुभाष शौचट यांचा तो विशेष उल्लेख केला पाहिजे, कारण ते केवळ चित्रकार नव्हते, म्हणजे ते पेंटर तर होते, शिक्षक होते आणि त्यातून लेखक होते. म्हणजे त्यांचं लेखन, आता गोडसेंची जी एकूण सौंदर्य शास्त्रावर जे 7-8 पुस्तकं आहेत ती मराठीतील एक अत्यंत महत्त्वाची अशी पुस्तकं आहेत. किंवा सुभाष अवचट यांनी त्याच्या पद्धतीनं थोडंसं त्याला नाव देता येणार नाही अशा पद्धतीचं पुस्तक लिहिलं आहे स्टुडिओ म्हणून. म्हणजे त्याचे व्यक्तिचित्र आहे, त्याचे डायरी वजा आहे, चित्र आहे, सगळं काही आहे. परंतु त्याचा जर तुम्ही स्तर पाहिला तर असं पुस्तक क्वचितच तुम्हाला वाचायला मिळेल. तर यांच्याशी संबंध जुळल्यामुळं त्याला त्याचं व्यावसायिक अंग बाजूला राहील आणि आम्ही सगळ्यांनी ती अगदी मजा केली असं म्हणायला हरकत नाही. पण असाच संबंध काही लेखकांशी सुद्धा तो झाला. आता ते सांगायला गेलं तर पुष्कळच लांबलचक होईल, पण थोडक्यात निदान आता ग्रेस म्हणा, बेळेकर म्हणा, असे काही लोकांशी जी ए म्हणा, तुझा जो संबंधाला थोडक्यात सांगितलं सर, एकूण प्रकाशनाचं चित्र स्पष्ट होण्याच्या दृष्टीने.
इथं तर फारच हा डेंजरस असा प्रश्न आहे. याचं कारण एकदा मी अशी यादी करायला बसलो की गेलेले म्हणजे आता जिवंत आहे ते आपण तुर्त बाजूला ठेवू, पण गेलेले मोठे लेखक म्हणजे खरोखर ऑल टाईम ग्रेट ज्याला आपण म्हणतो असे मोठे लेखक, आणि तिसरं की ज्यांचा पॉप्युलरशी हा फार निकटचा संबंध आहे, म्हणजे केवळ एखादं पुस्तक काढलं आहे असं नाही. आणि ती यादी जवळजवळ 70 लेखकांची निघाली. मी ती वाचता वाचता मला दम लागला अक्षरशः, कारण ते एक एक नाव, आता समजा एक विश्राम बेडेकर नाव घेतलं तर तुम्ही नुसतं विश्राम बेडेकर म्हणू शकत नाही, विश्राम बेडेकर असं ते तुम्हाला जोरदारपणे म्हणावं लागतं आणि त्याचा म्हणजे प्रेशर येतं अक्षरशः. त्यामुळे ते सगळं मी आता सांगणार नाही, आता सहज माझ्या पुस्तकाची जाहिरात करण्यासाठी नाही, परंतु मी 1997 साली जिक्सॉ नावाचं पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये माझा आणि लेखकांचा संबंध अशा 11 लेखकांपैकी, त्यात दोन माझे आई वडील होते परंतु ॲज फ्रेंड्स, आणि सुहासिनी की जी लेखिका होती पण माझी लेखिका नव्हती पण मैत्रीण, आणि स्नेहप्रवाह प्रधान. आणि स्नेहप्रवाह प्रधान नाही पण ती माझी लेखिका पण लेखिका त्या होत्या, परंतु बाकी सदानंद रेगे, जी ए कुलकर्णी, बालकुलकर्णी, गोडसे, गोरे या सगळ्यांबद्दल मी विस्तारानं लिहिलेलं आहे. आणि माझं दुसरं आता जिव्हाळा पुस्तक तयार होते, त्याच्यामध्ये तर दुर्गाबाई भागवत, कुसुमाग्रज, ग्रेस आणि विश्राम बेडेकर, कानेटकर यांच्याविषयी मी अतिशय विस्तारानं लिहिलं आहे. तेव्हा ते मी आता इथं टाळून एवढंच सांगेन की मला मनापासून ते काय करतायत याच्यामध्ये रस होता, आणि मी म्हटल्याप्रमाणे त्यांच्याकडनं मला काय मिळेल हा स्वार्थही होता. आणि आत्ता पण मराठीबद्दल बोलतो आहोत, परंतु माझं खरं काम सगळ्या अर्थानं म्हणजे अर्थार्जनाच्या दृष्टीनं, पॉप्युलरच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या दृष्टीनं आणि पुस्तकांच्या महत्त्वाच्याही दृष्टीनं हे इंग्रजीत आहे. आणि तिथंसुद्धा त्याच्यात मोठमोठी आता सगळ्यात आता मी सांगतो की प्रोफेसर डी डी कोसांबी म्हणजे दामोदर कोसांबी हे आमचे लेखक, आणि लेखक म्हणजे असं नाही की त्यांनी पुस्तक पाठवलं आणि आम्ही छापून प्रसिद्ध केलं, नेहमी आमची भेट व्हायची, चर्चा व्हायची, म्हणजे त्यांचा विषय काय मला कळायचं असं नाही, परंतु तो एकतर्फी भाग नव्हता, त्यांना बोलण्यात रस होता आणि मला शिकण्यात रस होता. तो कोसांबींची पुस्तकं केली, प्रोफेसर घुरिये समाजशास्त्राची त्यांची 25 पुस्तकं आम्ही प्रसिद्ध केली, आणि ते तर म्हणजे समाजशास्त्राच्या प्रत्येक अंगाची सुरुवात त्यांनी केली, म्हणजे अर्बन सोशॉलॉजी, रुरल सोशॉलॉजी, सगळे म्हणजे जे जे काही सोशॉलॉजीची जडणघडण हिंदुस्थानात झाली ती घुरियेंपासून झाली. ते त्यांच्या वयाच्या 90 आमचे लेखक होते आणि आमची नेहमी भेट होत असे. नाही पण याच्यामध्ये मला असं दिसून येतं की म्हणजे विशेषतः जिक्सॉ व्हायल्यानंतर की रामदासची अशी काही भक्तिस्थानं आहेत की त्याच्यापुढे फारशी काही आर्ग्युमेंट नाही होऊ शकत. ते म्हणजे त्याला कारणं आहेत की त्या लेखकांचं खरोखरच मोठेपणा हा त्याला आहेच कारणीभूत, पण रामदास थोडीशी मला अशी इतक्या वर्षाच्या सहवासानंतर असं लक्षात आलं की एक थोडीशी अशी एखाद्या लहान मुलासारखी एक विश्वास टाकण्याची, विश्वास ठेवण्याची, टिकवण्याची आणि मग एक भक्तीच त्याविषयी वाटण्याची, मग त्या माणसाने चुकीची गोष्ट करो बरोबर करो, त्याची काही लोकांवर जी भक्ती आहे ती आहेच असं एक चित्र ह्या तुझ्या म्हणजे बोलण्यातून, वागण्यातून आणि जिक्सॉ पुस्तकामधूनही दिसून येतं. एक फक्त मला सांगायचं आणि मग पुढच्या मुद्द्याकडे आपण वळूया की तुझ्या बोलण्यामध्ये लिहिण्यामध्ये वगैरे असं आलं आहे की जवळजवळ तुम्ही 2000 पुस्तकांवर वेगवेगळ्या विषयांवरच्या पुस्तकांमध्ये तू स्वतः इन्व्हॉल्व्ड आहेस, म्हणजे भले ती मेडिकलची असोत आणि कुठल्याही विषयाची, तर हे मला प्रेक्षकांना कळू द्यायचं आहे, त्याच्याबद्दल थोडंसं तू सांग. नाही, सृजनशील कलावंत मग त्याचं काही, मी तो लेखक असेल, चित्रकार असेल, नट असेल, संगीतकार असेल, त्यांच्याबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर आहे, कारण ते खरोखरच काहीतरी अद्भुत असं घेऊन येतात की ज्याबद्दल आपण फार चर्चा करू शकत नाही, फक्त ते स्वीकारू शकतो आणि आपल्याला त्याचा अनुभव घेता येईल हा आनंद मानू शकतो. आणि त्यामुळं या माझ्या सगळ्या कलावंत, चित्रकार, लेखक मित्रांबद्दल माझ्या मनात खरोखरच भक्तिभाव, म्हणजे मी त्यांचं आता मी उदाहरण कानेटकरांचं सांगितलं ना, न आवडलेलं मी त्यांना सांगू शकलो पण तरीसुद्धा तो भक्तिभाव होताच. परंतु आता तो दुसरा काय विचारत होता,
नाही ते की एक माझ्या लक्षात आलं की आता मी बसतो माझ्या ऑफिसमध्ये, आता मी काम करत नाही पण बसतो, आणि माझ्या पाठी माझी सगळी पुस्तकं आहेत, म्हणजे माझी 2000 मुलं आहेत असं मी म्हणेन, आणि त्यात सगळ्या विषयावर मेडिकल पुस्तकं आहेत, सोशियोलॉजी आहे, इतरही काही विषय आहेत, काही मला न कळणारे सुद्धा आहेत, परंतु ते प्रकाशक हा केवळ पुस्तक घेऊन छापून घेऊन ते विक्री करतो असं मी कधीच मानलं नाही आणि मांडण्याची गरजही निर्माण झाली नाही. त्यामुळे ते प्रत्येक पुस्तकाच्या निर्मितीत लेखक इथं असेल तर अधिक जोराने, नाहीतर मग पत्राने त्या मानानं कमी, परंतु मी कुठंतरी त्याच्यात आत शिरत असे. म्हणजे एक उदाहरण सांगतो, इथं हिंदू कॉलनीत प्रोफेसर वी व्ही नाडकर्णी म्हणून राहायचे, त्यांचा विषय केमिस्ट्री, अतिशय उत्तम शिक्षक, आणि जसं मी माझ्या वडिलांचं वर्णन केलं तसे नाडकर्णींना आपल्या विषयाखेरीज दुसरं जग नव्हतं, तर त्यांच्याकडे मी अगदी प्रूफ जरी घेऊन गेलो, कारण सुरुवातीच्या काळात मी स्वतःचा हमालाही होतो, त्यामुळं काही असे नेणं आणणं वगैरे मीच करत असे, तर ते मला एक तासभर तरी केमिस्ट्रीवर लेक्चर देत असत. का कोणासोबत त्यांना वाटायचं की मला हे कळतं आणि काहीतरी स्ट्रक्चरल ग्रुप अप्रोच आता कसं सगळं बदलतो आहे वगैरे, मला त्यातलं काही म्हणजे आधीचाच माहीत नाही तर बदललेला काय कळणार, पण ते ज्या तन्मयतेनं शिकवायचे तर त्या एक तासानंतर मला असं वाटायचं काही अरे मला काहीतरी कळतं आता यातलं. तर ही वृत्ती असल्यामुळं मी खरोखरच असं म्हणू शकतो की ज्याच्यात मला काही कळत नाही तिथं सुद्धा माझा काहीतरी त्या पुस्तकात अंश आहे. तसं पित्याचा काहीतरी अंश मुलांमध्ये असणारच ना. म्हणजे मला असं वाटतं की जिक्सॉ हे कदाचित तुझ्या एक आंतरिक जिव्हाळ्यामुळे या लोकांविषयी लिहिलंच पाहिजे असं वाटण्यामधून आलं, पण त्यानंतर तू स्वतः एक चांगल्यापैकी लेखक, जे तू आधी असण्याचं मनात आणलं नव्हतं, प्रकाशक म्हणूनच अधिक काम करत, तर त्या लेखनाकडे वळण्याबद्दल तू काय सांगशील? तर लेखनाबद्दल जरा थोड्या वेगळ्या प्रकारे बोलावं लागेल. पहिली गोष्ट म्हणजे मी माझ्या ज्या सुरुवातीच्या काळाचा उल्लेख केला 17-18 वर्षाचा, त्यावेळेला मी माऊसच्या कार्यालयात जात असे, तो प्रकाशक मग मुद्रणासाठी जसं जात असे तसं माऊस साप्ताहिकात लिहिण्यासाठीही जात असे, आणि तेव्हापासून मी नाटकं सिनेमाचे रिव्ह्यूज किंवा पुस्तकांचे रिव्ह्यूज वगैरे अशी लिहायला सुरुवात केली. ते काय फार काळ टिकलं नाही किंवा त्याचं फार कोणी कौतुक केलं नाही, परंतु हळूहळू लिहिण्याची ती सवय थोडीफार सुरू झाली. मग पुढे खरोखर 1964 साली नाही 60 साली माझ्या वडिलांना 74 वर्ष पूर्ण झाली म्हणून माणूस साप्ताहिकानं मला माझ्या वडिलांबद्दल लिहायला सांगितलं. तर मी विचार केला की ते कधी जन्मले, त्यांनी काय मोठं काम केलं, पॉप्युलर बुकडेपो कसा आहे वगैरे, हे मी सांगण्यात काही कोणी सांगू शकतं, मी मुलगा म्हणून त्यांना विशेष काय सांगणार, तर माझं आणि त्यांचं नातं काय अशा पद्धतीनं विचार करा. तर त्यावेळेला नुकती सुरुवात होते ती, मी फार खोलात गेलो असं मला वाटत नाही, परंतु एक दिशा मला सापडली की कोणत्या पद्धतीनं कोणाबद्दल लिहिलं पाहिजे. त्यानंतर मग माणूसच की 1975 ज्यावेळेला कराडचं संमेलन झालं, तर ते झाल्यानंतर मला माझगावकर, त्यावेळेला ते मोठे बंधू होते, ते म्हणाले की या संमेलनाबद्दल तुम्ही लिहा. आता म्हटलं तुमच्याकडे तेंडुलकर, अरुण साधू, अनिल बर्वे वगैरे फौजच्या फौज आहे, तर मला कसलं सांगता, ते म्हणाले नाही तुम्हीच लिहा. आणि त्यावेळेला मी त्यात पु ल देशपांडे आणि दुर्गाबाई भागवत यांची जी तिथं वक्ते म्हणून जुगलबंदी झाली या अंगानं तो वृत्तांत लिहिला, आणि तो मला वाटतं माझी एक पुढची पायरी होती. आणि त्यानंतर माणूसच्या दिवाळी अंकामध्ये, आता हे ज्या कारणानं मी लिहायला आलो ते वाईट होतं, ते म्हणजे कोणीतरी गेलं की त्याच्याबद्दल एक मृत्यूलेख म्हणा वगैरे असं लिहायला सांगितलं, म्हणजे त्यात गोरे गेले किंवा वगैरे अशी मंडळी, परंतु ती लिहिताना ही वृत्ती मीही ठेवली की त्यांनी केवढं मोठं काम केलेलं आहे हे सांगणारे पुष्कळ आहेत, माझ्याहून अधिक चांगलं सांगतील, पण आमचं नातं काय होतं आणि त्यातनं काय मला मिळालं किंवा मला ते कसे दिसले या पद्धतीनं मी सुरू केलं. आणि मग एक सांगण्यासारखी गोष्ट आहे की एकदा मात्र मी ठरवलं की हे सगळं गेल्यावर का लिहायचं, तर म्हणून मी ठरवलं की स्नेहप्रभा प्रधान जी माझी मैत्रीण आणि हा सुद्धा तिला चांगला ओळखत होता, तर स्नेहप्रभाबद्दल लिहायचं. आणि ते दिवाळी अंकात मी लिहिलं, मला अजून तारीख आठवते की त्या स्नेहप्रभाचा जन्मदिन होता,
आणि त्या दिवशी तो अंक आला, पण मी त्यांना तो दिला आणि म्हटलं आता तुम्ही वाचू नका, माझ्या घरी जाऊन आपण चहा वगैरे घेऊ, मग रात्री वाचा. तर त्यांनी तो रात्री वाचला आणि त्या भयंकर अस्वस्थ झाल्या. आता तो मी सगळा इतिहास सांगत नाही, पण त्यांना त्या गोष्टी नाही आवडल्या. मग त्यामुळं मी पुढे दुसरा लेख लिहिला आणि तो मला असं वाटतं, पण हा उल्लेख मी अशासाठी करतो की त्यात हेतू माझा असा होता की मी तिला एवढी जवळ ओळखतो असं मी म्हणतो ना, पण मला नाही कळत. आणि हा जिक्सॉचा जो खेळ आहे की ज्याच्यात ते सगळे तुकडे एकत्र जमवायचे, तर तो जमतोच असं नाही. आणि मग मी त्याला एक असं रूप दिलं की त्या तो शेवटचा तुकडा जो असतो तो हरवलेला असतो आणि तो आपल्याला पुरवावा लागतो, आणि आपण जर पुरवला नाही तर ते चित्र पूर्ण होणार नाही. त्याच्या बाबतीत झालं नाही आणि म्हणून त्या पुस्तकाला जिक्सॉ हे नाव मी दिलं आणि त्या वृत्तीतूनच मी लिहित आलो. पण आता सांगतोय तर ही गोष्ट पूर्ण करतो की जिक्सॉ निघालं आणि त्यानंतर त्या पुस्तकावर एका प्रकारे अशी टीका झाली की यातली बहुतेक मंडळी, म्हणजे पुस्तक निघेपर्यंत स्नेहप्रभाई पण गेलेल्या होत्या, ही आता गेलेली आहेत आणि तू आपलं बरं आहे, तू तुझी बाजू मांडतोस आणि त्यांना आता काही बोलता येत नाही. तर मला ते कुठंतरी लागून राहिलं, कारण मला ही सगळी मंडळी इतकी जवळची वाटायची की त्यांच्या विरुद्ध जर मी काही लिहिलं तर त्यांच्यापेक्षा मला जास्त दुःख होईल असं मला वाटायचं. पण जर वाचकाला तसं वाटत नसेल तर माझं काहीतरी चुकलेलं आहे, म्हणून मी ते त्यानंतर 10 वर्ष या पद्धतीचं लेखन केलं नाही. आता तिथून मी याने प्रश्न न विचारता पुढच्या मुद्द्यावर येतो, परंतु हे नातं हे मला कुठंतरी अतिशय महत्त्वाचं वाटतं कोणाचंही. आणि मी म्हटलं जाऊ दे, तर माझ्या नात्यात लोकांनी का म्हणून रस घ्यावा, मी कोण आहे? आपण गांधींचा असा विचार करू, आणि तोपर्यंत मी गांधींवर प्रबंध तयार करत होतो, गांधी सावरकर आणि आंबेडकर असा. आणि ते वाचत असताना मी विचार केला की गांधीवर त्यांच्या मित्रांचा काय प्रभाव पडला, गांधींचा मित्रांवर नव्हे, त्या मित्रांचा गांधीवर काय प्रभाव पडला. आणि असं करता करता आणि आता त्यानिमित्तानं मी त्याचाही उल्लेख करतो की मी हे नरेंद्रसाठी लिहित होतो, नरेंद्र दाभोळकर त्याने आग्रह केला म्हणून साधनासाठी मी हे लिहित होतो आणि ते माझे मोठे उपकार आहेत त्यांचे माझ्या. तर 2 वर्ष मी हे लिहित होतो मोहन माया, आणि मोहन माया असे पुस्तक पुढे तयार झालं, मोठं प्रचंड पुस्तक आहे आणि तो अर्थात विषय गांधी असल्यामुळं तो फार महत्त्वाचा आहे. म्हणजे मी त्यात काय यायला महत्त्वच नाही, परंतु मी ते शोधत गेलो की गांधीवर वेगवेगळ्या लोकांचा कसा परिणाम झाला. काही त्यातली नावंही आपल्याला माहीत नाहीत, ते दक्षिण आफ्रिकेत, परंतु त्यांचा प्रचंड त्यांच्यावर परिणाम झाला आणि ते पुढं मी आता चालू ठेवतो आहे. म्हणजे ते 1915 इथं आले, त्यानंतर त्यांना महात्मा पद मिळालं, पण त्याच्या आधीसुद्धा हे सरोजिनी नायडू, स्वामी श्रद्धानंद वगैरे अशी मंडळी जी त्यांच्या संपर्कात आली, त्यांचा त्यांच्यावर काय परिणाम झाला हे माझी माला आता हळूहळू सुरू होते. पण मोहन माया हे ज्याचं साईड प्रॉडक्ट असं म्हणता येईल तो तुझा मुळात प्रबंध होता, गांधी सावरकर आणि आंबेडकर यांच्यावर. तो प्रबंध हे तुझं मोठं काम आहे, एवढं मोठं की गांधींचा अभ्यास करायला लागल्यावर तुझी बरीचशी राहणी देखील बदलली, अधिक गांधीवादी, अधिक अहिंसात्मक झाली की नाही माहीत नाही, परंतु बरीचशी गांधीवादी झाली असावी असं मला वाटतं. तर त्याबद्दल, कारण तो खरंच तुझ्या प्रकाशनासारखाच एक महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल फारच गंभीर विषय आहे, पण थोडक्यात मला बोललं पाहिजे त्याबद्दल. मी सांगितलं की माझ्या बालपणात सुद्धा गांधी माझ्या आसपास होते. हां, मी ते नेहमी वर्णन करतो की माझ्या घरात गांधी जिवंत असताना गांधींची एक तस्बीर होती की जणू काही देवांची, म्हणजे लक्ष्मी, सरस्वती आणि गांधी असे ते असायचे. आणि मी गमतीनं वर्णन करतो की रेडिएशनने त्यांचा माझ्यावर काहीतरी प्रभाव पडतो आहे असं मला वाटतं. त्यावेळेला अभ्यास वगैरे काहीच नव्हता, पण आजूबाजूला मंडळी सगळी भारावलेली होती त्यांच्या विचाराने, याचा काहीतरी परिणाम असेल. पुढं प्रकाशन करता करता मी म्हटल्याप्रमाणे 1000+ इंग्रजी पुस्तकं, आता मराठीबद्दल बोलत नाही, इंग्रजी पुस्तकं केली आणि त्यात उदाहरणार्थ मी कृपलानी, जयप्रकाश नारायण यांचीसुद्धा पुस्तकं प्रसिद्ध केली आहेत, किंवा दंडवते यांचं मार्क्सिझम अँड गांधीजम वगैरे. आणि ही सगळी करत असताना लक्षात आलं की जवळजवळ 100-150 पुस्तकं अशी आहेत की विषय कोणताही असो गांधी त्याच्यात आहेत, कारण गांधीने आपल्या जीवनाच्या प्रत्येक भागाला स्पर्श केलेला आहे. म्हणजे आम्ही प्रकाशित न केलेली सुद्धा पुस्तकं तुझा विश्वास बसणार नाही, परंतु कॉस्ट्युमवर एक पुस्तक आहे त्याच्यात गांधीवर चॅप्टर आहे, यु नो, खाण्यापिण्यावर ते गांधीवर चॅप्टर आहे,
ॲटिट्यूड टुवर्ड सेक्स त्याच्यात गांधीवर चॅप्टर आहे, रिलिजन त्याच्यात गांधीवर चॅप्टर, म्हणजे जीवनाच्या सगळ्या अंगाने त्यांनी स्पर्श केलेला आहे. आणि त्यामुळं ते सारखं माझ्या डोक्यात कुठतरी होतं. पुढं माझ्या असं लक्षात आलं की गांधींच्या काळात देखील आणि त्यानंतरही जे जे काही आपल्याला आवडत नाही त्यासाठी आपण गांधींना दोष देतो, मग तो काही मुद्दा असो. म्हणजे उदाहरणार्थ समजा भाषावर प्रांतरचना ज्यांना योग्य वाटते ते गांधींना श्रेय देतील, पण ज्यांना चुकीची वाटते ते गांधींना शिव्या घालते. आणि खादी त्यांनी का आणली, अमुक का केलं, तमुक का केलं वगैरे सगळ्या प्रत्येक गोष्टीत म्हणजे विचार न करता आणि माहितीसुद्धा न घेता असे बोलता येत असे. तर मला असं वाटलं तर याचा अभ्यास केला पाहिजे. आणि अभ्यास करताना गांधींच्या अनुयायांनी लिहिलेलं मी वाचायचं टाळायचं ठरवलं. आणि मुद्दामच गांधी आणि त्यांचे विरोधक असा तो विषय घेतला. आणि इथं अशी कल्पना नव्हती की एका कॉलममध्ये गांधी काय म्हणतात आणि दुसऱ्या कॉलममध्ये विरोधक काय म्हणतात आणि मग त्यात गांधी सुपिरियर कसे असं सांगायचं ह्या नव्हतं. तर ते त्यांच्या विरोधकांना काय म्हणायचं आहे हे आधी समजून घ्यायचं आणि मग त्यांच्या नजरेतून गांधी कसे दिसतात ह्या पाहायचा प्रयत्न करायचा. ते जमलं की नाही हे मी सांगू शकत नाही, पण प्रयत्न तरी माझा तो होता. किंबहुना माझा धाकटा मुलगा म्हणायचा की बाबा तू म्हणजे काय आता ते गांधींच्या वगैरे, तर मी म्हटलं हो कबूल आहे, परंतु मला असं वाटतं पहिली गोष्ट की जर कोणाचा अभ्यास करायचा तर तो गांधींचा करावा. दुसरी गोष्ट अशी की मी जाणीवपूर्वक मुद्दाम त्यांच्या विरोधकांच्या दृष्टीनं करायचा प्रयत्न करतो आहे, त्यामुळे मी तू मला गांधींचा अंधभक्त म्हणू शकणार नाही. आता कितपत ते जमेल ते बघू. परंतु ते करत असताना मी ते प्रबंधाचं रूप दिलं आणि त्यावेळेला उषा मेहता ज्या फार मोठ्या गांधीवादी मणिभवनच्या त्या असं म्हणाल्या की मी टिळक ते नेहरू असे सगळे गांधींचे विरोधक, कारण त्यांचे जर तुम्ही विचार पाहिले तर ते विरोधकच होते, मग त्यांचे वैयक्तिक संबंध कसेही असोत. तर त्यात मग सुभाष बोस असतील, अनेक होते, अनेक डझंट होती. ती म्हणाल तू इतकं करायला गेलास ते अतिशय पातळ होईल, तू फक्त त्यांचा मतभेद काय एवढंच सांगशील आणि खोलात जाणार नाहीस, त्यामुळे तू काहीतरी यातनं निवड कर. तर मग मी ते सावरकर आणि आंबेडकरशी दोन कारणासाठी निवड केली. एक तर त्यांच्यावरचं खूप साहित्य हे मराठीत आहे आणि ते इंग्रजी अभ्यासकांनी वाचलेलं नाही आणि त्यामुळं मी जर इंग्रजीत लिहिलं तर त्यानिमित्तानं काहीतरी एक साधेल. दुसरी गोष्ट अशी की त्यांनी जे उभे केलेले मुद्दे आहेत ते आजही अत्यंत ज्वलंत आहेत, ते संपलेले नाही आणि त्यामुळं हे केवळ एक वांज, केवळ अकॅडमिक चर्चा असं न होता या चर्चेला काहीतरी महत्त्व राहील. आणि म्हणून मी जवळजवळ 7-8 वर्ष हे काम करत होतो आणि त्याबद्दल आता मी फार न बोलणं हे श्रेय नाही, पण मी पाहिलं आहे तू ते काम किती गंभीरपणे करत होता. लेख लिहिलेस मगाशी ज्याचा उल्लेख झाला, कथा कादंबरी किंवा असा इतर ललित वाङ्मयाकडे तू वळला नाहीस, किंबहुना नाटकाची अतिशय आवड असून म्हणजे नाटक ह्या फॉर्मची सगळ्याच बाजूनी नाट्य वाङ्मय आणि नाट्यप्रयोग याची, मला वाटतं टाइम्स ऑफ इंडियामध्ये तू नाटकाची परीक्षणं पण काही काळ लिहिलीस. तर असं असताना तू त्याच्याकडे वळला नाहीस, परंतु तरीही कदाचित या सगळ्या उपद्व्यापामुळेच तू एक नाटक लिहिलंस ते कस्तुरबांवरती जगदंब. तर हे कसं झालं, म्हणजे ही गांधींचीच एकदम कृपा की जो मनुष्य नाटकं लिहित नाही त्याच्याकडून नाटक लिहून घेणं? न केलेल्या गोष्टींबद्दलही थोडंसं बोललं पाहिजे. मी एक रिंगणा बाहेरून नावाचं एक पुस्तक अलीकडे मौजेनं प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीन क्षेत्रात की मी फारसं आत न शिरता काय केलं म्हणण्यापेक्षा काय मिळवलं हे सांगायचा प्रयत्न केला आहे. त्यात पहिलं राजकारण की जिथं कोणत्याही पक्षात न जाता प्रामुख्यानं आणीबाणीच्या विरुद्ध कामामुळे आम्ही जे राजकारणाच्या जवळ आलो तर ते सगळे अनुभव त्या पहिल्या इंदिरा गांधी आणि आम्ही या लेखात मी लिहिले. त्यानंतर मी कॉलेजमध्ये असताना मी त्यावेळेला रत्नाकर तिथं होताच तिथं चिंतामणराव कोल्हटकर आणि मामा पेंडसे यासारखे नटश्रेष्ठ कॉलेजमध्ये येऊन शिकवायचे. मला तर खरोखरच आश्चर्य वाटतं की ते जाणं येणं आणि सगळे मिळून त्यांना महिन्याच्या अखेर 100 रुपये मिळणार आणि त्यासाठी ते इतके कष्ट घेऊन आम्हाला शिकवत असत. मामा पेंडशांचा तर मी जवळजवळ गंडा बांधला होता नट म्हणून, पुढं काही केलं नाही, परंतु तो जो काही अनुभव मिळाला त्याबद्दल मी त्याला मला दुसरं नाव सुचलं नाही म्हणून नमना नटवरा असं मी तो लेख लिहिला. आणि संगीताच्या क्षेत्रात बाळपणापासून कुठंतरी ते संगीताचं बाळकडू होतं आणि माझ्या 45व्या वर्षी मी पुन्हा
भटसाहेबांकडे जाऊन सुरू केलं आणि 27 वर्ष मी त्यांच्याकडे जात होतो आणि त्यातून मी संगीताची आराधना किंवा काही म्हणा साधनाही म्हणत नाही, कारण मी काही तितक्या कष्टानं ते काम केलेलं नाही, परंतु जे काही मी त्याचे प्रयत्न केले आणि अजूनही मी मैफिली करत असतो. तर त्याचं मी मला फैयाज खान व्हायचं आहे असा तो लेख लिहिला आणि तर ती त्याची बॅकग्राऊंड आहे. पण आता नाटकाकडे जो त्याने काढला किंवा मी हे सृजनात्मक लेखन का केलं नाही, तर पहिली गोष्ट की त्याला जी प्रतिभा लागते ती कदाचित नसेलही, ती ॲम्बिशन लागते ती नसेल. कारण मी म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की आमच्या लेखकांपुढे आरती ओवाळण्यात आम्ही इतके गुंगलो होतो की स्वतःही आपण मखरात बसू शकतो ही भूमिका कधी त्यावेळेला लक्षात आलेली नव्हती. परंतु मी लिहायला सुरुवात केली ती जवळजवळ माझ्या 60 नंतर, म्हणजे हे लेख माझे येत होते पण पहिलं पुस्तक निघताना 1997 साल म्हणजे मी 60 पलीकडे गेलो होतो. आणि मी जरी वसंतरावांच्या पहिल्या पुस्तकावर नाखुश होतो, ते मात्र अतिशय खुश होऊन मला म्हणाले, हो रामदास तुम्ही इतके वर्ष काय करत होता, तुम्ही लिहायला पाहिजे, यू विल बी अ ग्रेट रायटर वगैरे वगैरे. तर मी त्यांना म्हटलो मी आधी लिहूच शकलो नसतो, कारण माझ्या लेखनाचा विषय काय आहे, इतक्या आयुष्यात मी काय पाहिलं तो माझा विषय आहे, तर ते जर मला मिळालं नसतं तर मी लिहिणार काय. तर त्यामुळे मला त्याचं काही दुःख नाही की मी त्यावेळेला लिहिलं नाही. परंतु आता खूप सांगण्यासारखं आहे, आता जे ते जिव्हाळामध्ये जे आहेत ते सगळे फार मोठे लेखक आहेत. त्यानंतरही जिज्ञासा असं तिसरं पुस्तक माझ्या मनात आहे की ज्याच्यात कोसांबी घुरिये वगैरे, जिथं अधिक ज्ञानावर भर आहे प्रतिभेपेक्षा, त्याच्याबद्दल काहीतरी जमलं तर लिहिणार आहे वगैरे. परंतु ते सगळं लेखन जे मी अनुभवलं म्हटलं तर प्रकाशक म्हणून, तर त्या आधारावरच मी ते लिहू शकणार आहे आणि लिहिणार आहे. आता नाटकाची अगदी फार वेगळी गोष्ट झाली की माझ्या ह्या जुन्या अनुभवामुळं, म्हणजे एक ड्रामा क्रिटिक म्हणून किंवा त्यावेळचे नटांकडे जे मला शिक्षण मिळालं त्यामुळे, तर मी त्याच्यात खूप रंगलेलो होतो. परंतु आमचे उदाहरणार्थ माझा मित्र श्रीराम लागू म्हणायचा, अरे ते नट जाऊ दे पण तू डायरेक्ट का नाही करत. परंतु व्यवसाय सांभाळून याकडे वळणं मला जमलं असतं की नाही अगदी वेगळा मुद्दा आहे, परंतु मी त्याकडे वळलोच नाही. गांधीवर माझा जेव्हा अभ्यास सुरू झाला त्यावेळेला मला जयदेव भटंगडी मला म्हणाला की अरे रोहिणी म्हणजे कस्तुरबा असं सगळे मानतात, तर तो तुला काहीतरी लिहून देणं. तर मी त्याला 2-3 वर्ष टाळलं, म्हटलं की मी कुठं नाटकं लिहितो, तू रामू रामनाथनला सांग तो तुला छान नाटक लिहून दे. महादेवभाई महादेवभाई म्हणून त्याने अप्रतिम नाटक लिहिलेलं आहे इंग्रजीतनं. तर मग एकदा म्हणाला तू अरे मी तुला नाटक लिहायला सांगितलं का, तू काय हवं ते लिहिणं, त्याचं काय करायचं ते आम्ही बघतो. तरीसुद्धा अरे म्हटलं पण मी गांधींचा अभ्यास करतोय कस्तुरबाचा नाही करत. पण तरीसुद्धा एक म्हणजे परत वैयक्तिक भाग म्हणजे माझ्या बायपासचं ठरलं आणि त्यामुळं मला एक महिनाभर घरी राहावं लागलं. तर म्हटलं नाहीतरी मी काही दुसरं काही काम करू शकत नाही तर बघूया तर खरं, म्हणून मग मी कस्तुरबावरचं वाचन करून ते नाटक लिहिलं आणि मला खूप आनंद त्यातनं मिळाला. हे जयदेव गेला बिचारा, परंतु रोहिणीनं अत्यंत जिद्दीनं त्याचे 26 प्रयोग केले मराठीतनं आणि हिंदीतनं केले आणि आता ती परत ते रिवाईव्ह पण करणार, त्याचं इंग्रजीसुद्धा अनुवाद होऊन अमेरिकेत त्याचे प्रयोग चालले आहेत. पण त्या यशाबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण तो लिहिण्याचा आनंद हा एक फार मोठा होता, त्यामुळे त्याचे प्रयोग जरी झाले नसते तरी मी फार खुश होतो. आता अशा प्रकारचं लेखन आणि अशा प्रकारचं या प्रबंधामुळे का होईना हा अभ्यास जो झालेला आहे, तर तू जे सामाजिक कार्य केलंस त्याच्याविषयी सर्वांनाच माहीत असेलच नाही, कदाचित असेल कारण ही बरीचशी जवळचीच मंडळी आहेत आपल्या, तर ते थोडं सांगितलं सर्व ग्रुप 77 सारखं जे काम होतं त्याविषयी थोडं सांगितलंस. काय झालं, कोणतंही काम जाणीवपूर्वक एखादी संस्था उभी करावी या उद्देशानं मी केलं नाही. जशी गरज दिसली तिथं, कारण प्रकाशक म्हणजे एका अर्थानं तो ऑर्गनायझर असतो, म्हणजे त्याचं काम वेगवेगळ्या गोष्टी जुळवून आणणं हे असतं. तर ज्यावेळेला एमर्जन्सी आणीबाणी जाहीर झाली आणि पहिले काही दिवस काय करावं हे सुचत नव्हतं, हळूहळू नानासाहेब आले आणि इतर काही दुर्गाबाई उभ्या राहिल्या वगैरे, यामुळं हळूहळू त्यात आम्ही जे गुंतत गेलो, तर त्यावेळेला लक्षात आलं की आत्ता आणि विशेषतः अनेकांना तुरुंगात टाकलं होतं मित्रांना, आणि त्यांना घरी अन्नाला पैसे नाही अशी परिस्थिती होती. ते सुरुवात झाली की त्यांच्यासाठी पैसे जमा करून हे त्यांना पोचते करायचे त्यांच्या घरच्या लोकांना. आणि असं आम्ही एक 30-40 लोक म्हणजे त्या ग्रुपचं नाव ग्रुप 77 होतं, पण त्याचा त्या 77 आकड्याशी संबंध नाही आणि त्यावेळेला ते नावही नव्हतं, पण आम्ही भेटत असू
आणि हे पैसे जमा करून त्यांना पाठवणं. मग दुसरी गरज निर्माण झाली की काही माणसं ती अंडरग्राऊंड होती, म्हणजे ती शासनाला टाळून आपलं हे काम करत होती प्रबोधनाचं, तर मग त्यांना संरक्षण देणं आणि त्यांचा शब्द लोकांपर्यंत पोचवणं ही दुसरी गरज होती. तर अशी एक एक कामं जी निर्माण झाली तर त्याला मग किंचित एक सूत्रबद्ध रूप द्यावं या दृष्टीनं मी, शशी मेहता वगैरे या मंडळींनी त्याला एक ग्रुपचं रूप दिलं, पण ते नाव नंतर आलं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे भाग म्हणजे ज्यावेळेला निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा थोडंसं उघडपणे बाहेर येऊन काम करणं शक्य होतं. त्यावेळेला उदाहरणार्थ आम्ही प्रिझन डायरी हे जयप्रकाशजींचं पुस्तक प्रसिद्ध केलं, मग पुढे जयप्रकाशजींची इतरही पुस्तकं प्रसिद्ध केली, तो एक स्वतंत्र विषय. परंतु जयप्रकाशजींनी एक जे सूत्र सांगितलं की म्हणजे काही प्रमाणात गांधींचं स्वराज कल्पना होती की स्वतः आपण केलं पाहिजे, म्हणजे दुसऱ्यांनी काय केलं पाहिजे आपण नेहमीच सांगत असतो, शासनानं अमुक केलं पाहिजे, त्यांनी तमुक केलं पाहिजे, व्यापाऱ्यांनी तसं केलं पाहिजे, आपण काय करणार आहोत. तर ही भूमिका लक्षात घेऊन आपण काय करू शकू या दृष्टीनं आम्ही विचार करत होतो. आणि त्यावेळेला मग बऱ्याच गोष्टी केल्या, त्या फार खोलात मी जात नाही, परंतु त्यावेळेला मग काहीतरी एक नावाची गरज निर्माण झाली. आणि त्यामुळे रजिस्टर्ड सोसायटी किंवा त्याला इलेक्शन्सवर असलं काहीच नव्हतं, पण आम्ही जी काही मंडळी एकत्र त्याला आम्ही ते ग्रुप 77, कारण 1977 जे स्पिरिट होतं म्हणजे जनता शासन आल्यानंतरचं, तर ते काम पुढे न्यायचं परंतु पक्षात न जाता या पद्धतीनं आम्ही ते काम केलं. पुढे ते सोडलं याचा खूप पश्चाताप होतो. आम्ही काम केलं असतं तर कदाचित आज जितकी वाईट परिस्थिती आहे त्याच्याहून थोडीशी बरी झाली असती असं वाटतं, परंतु ते पुढं आम्ही ते करू शकलो नाही. पण या पद्धतीचं दुसरं काम हे मात्र गेली 5-7 वर्ष, आणि ते म्हणजे इथं साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक ट्रस्ट यांच्यामार्फत सुरू केलं. त्याचं थोडक्यात की जर्मनीत मी गेलो असताना तिथे एक ट्रान्सलेशन सेंटरचा माझा परिचय झाला, आणि त्यांनी असं केलं की एका छोट्याशा गावामध्ये डिक्शनरीज वगैरे खूप ठेवून तिथं अनुवादकांची राहण्याची सोय केली, त्यामुळे त्यांना शांतपणे आपलं काम करता येईल. म्हटलं फार छान गोष्ट आहे. आणि मी जेव्हा इथं माणगावला गेलो आणि पाहिलं त्यांची जागा आहे, साने गुरुजींची प्रेरणा आहे आंतरभारतीची, तर तिथं फक्त काही डिक्शनरीज वगैरे ठेवल्या की ते काम सुरू होईल, अशी ती सुरुवात झाली. आता बऱ्याच वेगळ्या प्रकारे ते काम चाललेलं आहे. आता पुष्पा भावे त्या आंतरभारतीच्या अध्यक्ष आहेत. पहिली 5 वर्ष मी त्याला वेगवेगळ्या प्रकारे आम्ही मग ट्रान्सलेशन वर्कशॉप्स घेणं, त्यानंतर मायमावशी हे वर्षातनं 2 अंक तयार करणं आणि काही फेलोशिप देऊन भाषांतरकारांना मार्गदर्शन देणं वगैरे अशा अनेक गोष्टी आम्ही सुरू करू शकलो. आणि मला असं वाटतं की हे भाषांतराचं काम जर 60 वर्षापूर्वी आपण स्वातंत्र्यानंतर हातात घेतलं असतं तर आज हा देश काहीतरी वेगळा झाला असता, कारण आज आपण ओळखतच नाही आसाममध्ये काय त्यांची मनस्थिती आपल्याला कुठं माहिती आहे, किंवा केरळामध्ये काय चाललेलं आहे कुठं माहिती आहे, म्हणजे अगदी शेजारच्या गुजरातमध्ये आज कोण मोठा लेखक आहे हे रत्नाकरसुद्धा सांगू शकणार नाही कदाचित. तर ही परिस्थिती काही फारशी चांगली नाही, आणि त्या दृष्टीनं जर 10-20 वर्ष हे काम चालू राहिलं तर मला असं वाटतं की काहीतरी महत्त्वाचं होईल. आपण तुझ्या एकंदर व्यावसायिक क्षेत्रामध्ये किंवा सार्वजनिक क्षेत्रामध्ये म्हणू झालेला बराचसा भाग याच्यामध्ये आला, तुझं प्रकाशन म्हणा, प्रबंधलेखन म्हणा, सामाजिक कार्य म्हणा किंवा आधीचे संस्कार. आता मला थोडासा एक वैयक्तिक आणि तो लोकांच्या दृष्टीने काही अंशी सामाजिकही असतो असा भाग एक आहे ज्याच्याविषयी सर्वांनाच कुतूहल असतं की कुटुंब प्रमुख म्हणून तुझं एक ज्या तऱ्हेने कुटुंब तयार झालेलं आहे, हर्ष आणि सत्यजित सारखी मुलं त्यांच्या स्वतंत्रपणे कामामध्ये गुंतलेली आहेत, किंवा लैला देखील तुम्हाला सगळ्यांना एक पाठिंबा, जागरूक पाठिंबा, म्हणजे प्रत्येक गोष्टीविषयी मला वाटतं काळजी करण्याचं डिपार्टमेंट, काळजीवाहू सरकार तुमच्या घरातलं ती आहे. तर अशी जी सगळी जी कुटुंबाची रचना आहे त्याच्याविषयी मला वाटतं कुटुंबप्रमुख म्हणून किंवा हे कसं कुटुंब घडवलं की जी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मला वाटतं आजच्या काळात जेव्हा कुटुंबाविषयीचा विचार कमी होतो तेव्हा हे पुन्हा पुन्हा सांगितलं पाहिजे किंवा ही काही आदर्श कुटुंब ही कशी तयार झाली याविषयी बोललं गेलं पाहिजे. अर्थात त्याची सुरुवात माझ्या वडिलांपासूनच घ्यावी लागेल.
की ते खरोखर मोठ्या अर्थानं कुटुंब प्रमुख होते, म्हणजे केवळ मुलं मुली सुना नातवंड वगैरे असं नव्हे, त्यांचं कुटुंब फारच मोठं होतं, पण ती वृत्ती ती होती. आणि त्यातलं तत्त्व खरोखर हेच होतं की आपल्यापेक्षा इतरांचा विचार करायचा. मग ते खरं म्हणजे कुटुंबातली माणसं ही शेवटी, अगदी बाहेरचे माणसं पहिल्यांदा, आणि असं करत करत पण स्वतःपेक्षा कुटुंबातली माणसं अधिक महत्त्वाची, या पद्धतीनं त्यांनी ते कुटुंब वाढवलं. आणि गमतीची गोष्ट अशी की माझा मोठा भाऊ, माझे मेवणे आणि माझा चुलत भाऊ जो आत्ता अलीकडे वारला, तो बेळगावला राहायचा, या तिघांनी ही वृत्ती इतकी पुढे नेली की माझा विश्वास बसत नाही. मी त्या चुलत भावाबद्दल स्वतंत्रपणे लिहिण्या बोलण्यासारखं आहे. मी त्याने एका कानडी बोलणाऱ्या मुलाला घरात ठेवून पुढे त्याचा संसार आपला संसार केला, आणि बेळगावसारख्या ठिकाणी एक मराठी कुटुंब आणि एक कानडी कुटुंब एकत्र अत्यंत गुण्या गोविंदानं हे राहत आहे. तर ही वृत्ती त्यांच्यामध्ये आली, माझ्यात कदाचित ती कमी असेल, परंतु पुन्हा हा भाग्याचा भाग असा की हे सगळं कोंदण मला मिळालं. म्हणजे माझ्या बहिणी, माझे मेहुणे, माझे म्हणजे मुलं सगळ्यांनी. आणि आता हे थोडंसं प्रौढीनं मी सांगतो की माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीनं काहीतरी महत्त्वाचं केलेलं आहे. मी त्यामुळं तुम्ही जवळ आहे असं मी म्हणणार नाही, परंतु त्यामुळं त्यांचा विसर पडणंच शक्य नाही कुठल्याही अर्थानं. मी कितीही माझ्यात रंगायचं ठरवलं तरीसुद्धा की आता उलट्या क्रमानं माझी नातवंड, माझी एक नात सुंदर वेस्टर्न गाते, दुसरी नात ऑक्सफर्डला शिकून येऊन आता एक अतिशय महत्त्वाची जबाबदारीची नोकरी करते, तिसरी आता शिकायला गेलेली आहे अमेरिकेमध्ये, चौथा आत्ता कॉलेजमध्ये आला आहे पण तो 17 वर्षाचा, पण तो आता काहीतरी सिनेमा वगैरे धडपड करतो आहे, कारण त्याचे वडील हे अर्थातच सत्यजित भटकळ हे सत्यमेव जयतेचे दिग्दर्शक आहेत, आपल्याला कदाचित कल्पना असेल. माझा मोठा मुलगा म्हणजे फक्त पॉपलर प्रकाशन नव्हे, इतर अनेक उद्योग तो कलेक्शनसुद्धा, त्याचं आर्ट कलेक्शनचंही काम थोडंसं होतो त्यामुळं. आणि माझ्या बायकोने सॅपलिंग नावाची शाळा जी स्लो लर्नरसाठी आहे, आणि जे काम यापूर्वी कधी कोणी केलेलं नव्हतं असं तिने केलं आहे, त्यामुळं एकूण हे जे विश्व माझ्या भोवतालचं आहे तर त्यात प्रेमाचा भाग हा वेगळा, परंतु अभिमानाचाही भाग एवढा आहे की त्यामुळे हे दोन भावना एकत्र होऊन काहीतरी मी त्या अर्थानं कृतार्थ आहे की नाही माहिती, पण समाधानी मात्र निश्चित. पण हे जाणीवपूर्वक कितपत वाढवलं आहे, म्हणजे आता मुलांच्या त्यांचे त्यांच्या आवडी किंवा ह्याच्यामध्ये तुझा भाग जाणीवपूर्वक वाढवण्याचा किती, आता चांगल्या स्वभावामुळे म्हणा चांगल्या संस्कारामुळे वाढवते ती वेगळी, पण असेही प्रसंग येतात की जिथे एक संघर्ष तयार होतो म्हणा, किंवा जिथे एक कसोटी लागते आणि मग स्वातंत्र्य किती द्यायचं किती नाही अशासारखे एक मूलभूत विचार पण येतात, तर अशा वेळेला तू त्यांना संबंध हे कुटुंब घडवण्यात जाणीवपूर्वक भाग किती होता काय होतं. जाणीवपूर्वक जर आपण हे संबंध वाढवू लागलो तर कुठंतरी याच्यात एक कर्तव्य भावना हे अधिक प्रखर होते, आणि जी प्रेमाची भावना आहे ती कुठंतरी मागे पडते की हे मला केलं पाहिजे म्हणून मी करतो आहे, हे मी कधीच मानलं नाही, मला खरोखर करावं असं वाटतं ते करण्यातच मला आनंद आहे, ही उपजतच भूमिका होती. आणि त्यामुळं अनेक प्रसंग आले, म्हणजे मला ते स्वतःचं कौतुक वाटतं किंवा भाग्य वाटतं की आम्ही कधी भांडलो नाही असं मी म्हणत नाही, अनेक वेळा भांडलो मी भावाशी काय किंवा बहिणीशी काय किंवा इतरांशी काय भांडलो नाही असं मुळीच नाही, परंतु त्या भांडणामुळं आमच्यात वितुष्ट आलं नाही, प्रेम कमी झालं नाही मी खऱ्या अर्थानं. आणि ते केवळ आता म्हणजे राखी रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधणं किंवा भावबीजेला वाळणी करणं असे आमचे संबंध नाहीत, आम्ही जितकं शक्य आहे तितकं आम्ही एकमेकांचा संबंध वेळ विचार करतो. आता माझ्या दोन्ही बहिणी गेल्या तर परवा त्या दिवशी तो निमित्त काढून मी माझ्या चुलत बहिणीला फोन केला, ती आता 82-84 वर्षाची आहे, ती येऊ शकत नाही मी जाऊ शकत नाही, परंतु तेवढंच नव्हे त्यात उपचार नव्हता, ते खरोखरच मला अगदी तीव्रपणे असं वाटलं की नाही तिच्याबरोबर असायला पाहिजे. नाही जाणीवपूर्वक म्हणजे कर्तव्य अशा याने नाही म्हणत, पण काही वेळा काही निष्ठांचा प्रश्न येतो की अशा वेळेला हे करायचं की ते करायचं असा निर्णयाचाही प्रश्न येतो, त्याविषयीची जाणीव म्हटली मी. एक मी कधी प्रसंग आला नाही, परंतु काही मुद्दे असे आहेत की तिथं जर खरोखरच मतभेद आला असता तर काय झालं असतं मी सांगू शकत नाही. मी उदाहरण सांगतो की ह्या आणीबाणीच्या वेळेला दोन अतिशय जवळचे मित्र
हे आणीबाणीचा पुरस्कार करू लागले. मी त्याबद्दल लिहिलेलंही आहे, एक शिरवाडकर आणि डॉक्टर लागू, मला भयंकर त्रास झाला. आणि म्हटलं बहुतेक यांच्याशी आता माझे नाही संबंध राहू शकत, कारण हा अतिशय म्हणजे मूलभूत मुद्दा आहे की विचार स्वातंत्र्य हवं की नाही. हा हा संजय गांधी हा मुद्दा नाही, मुद्दा आहे तो विचार स्वातंत्र्य असायला हवं की नाही. आणि खरोखर काही दिवस मला फार जड जात होतं की अशा लोकांशी संबंध ठेवणं. आता ती दोन्ही माणसं एवढी मोठी आणि त्यांचं माझ्यावर आणि माझं त्यांच्यावर मुळात प्रेम होतं आणि त्यामुळं वी सर्वाइव्ड दॅट एपिसोड आणि वी रिमेन व्हेरी क्लोज टिल द एंड. परंतु असं जर प्रत्यक्ष कुटुंबात झालं असतं तर काय झालं असतं हे मी सांगू शकत नाही, परंतु सुदैवानं तसा प्रश्न आला नाही. याच्यातूनच असा प्रश्न येतो की आता म्हणजे विशेषतः आजच्या समारंभाचं औचित्य राखून, किंवा तू सुरुवातीला म्हटलंस त्याप्रमाणे तू कृतार्थ कुठल्या अर्थाने, कृतार्थाचा एक अर्थ पुष्कळ पैसा केलेला असा पण आहे कृतार्थ अशा तऱ्हेने, परंतु तो बाजूला ठेवून आपण समाधानी आहोत अशा अर्थाने तू कृतार्थ. तर याच्यामध्ये ही जी भावना आहे त्यात काय करायचं होतं, त्यातलं किती करता आलं आणि काय राहून गेलं असा एक भाग येतो. तर काय राहून गेलं याच्याविषयी काही सांगशील का? ते सांगून संपू का? हो नाही, ते संपल्यानंतर तुला गाणं म्हणायचं. हां नाही, एक गोष्ट खरी की अगदी माझ्या कॉलेजच्या दिवसापासून आणि अगदी माझे वाईट दिवस जेव्हा आले तेव्हासुद्धा सर्वांची समजूत की माझ्याकडे सुखी माणसाचा सदर आहे. आणि माझ्या अतिशय वाईट दिवसात तरीसुद्धा सगळ्यांना वाटायचं की वा वा हा किती सुखी समाधानी, आणि एका वेगळ्या अर्थानं मी होतो कारण मला इतर अनेक गोष्टी होत्या. कारण कॉलेजमध्ये मी धडपडत होतो त्यावेळेला प्रकाशन सुरू झालं होतं आणि त्यामुळे ही मोठमोठी माणसं मला बरोबरीच्या नात्यानं वागवत होती, अशा अनेक गोष्टी त्याच्यात होत्या. तर त्या अर्थानं सुखी समाधानी मी निश्चित आहे. आणि मला असं वाटतं की मी अशा थोड्या व्यक्तींपैकी आहे की जो या आयुष्याच्या 75 म्हणू शकतो की मी माझ्या आयुष्यात मला जे करायचं नाही असं काही केलं नाही. मला जे करायचं होतं ते सगळं करू शकलो नाही, ही त्याची सल आहे. परंतु मला केवळ नाईलाज म्हणून तडजोड म्हणून कोणतीही गोष्ट करावी लागली नाही. तर ते एक मोठी सुखाची किंवा समाधानाची ही निश्चितपणे गोष्ट आहे. न केलेल्या पुष्कळ गोष्टी आहेत. उदाहरणार्थ अनेकच, आता समजा मला आणखीन नाटकं लिहायची आहेत किंवा मला आणखीन मैफली रंगवायच्या आहेत वगैरे, परंतु ते कोणाच्याही बाबतीत असतं किंबहुना असायलाच पाहिजे. मला असं वाटतं की माझं आयुष्य मी यशस्वी म्हणेन की जर मी जाताना अनेक न झालेल्या गोष्टी माझ्या अवतीभोवती अर्ध्या झालेल्या गोष्टी असतील, सगळं संपलं आहे आणि आत्ता मी जायला तयार आहे अशी भूमिका नकोच आहे मला, की मी अजून हे करतो आहे हे लिहितो आहे आणि आणखीन 4 पुस्तकं लिहायची आहेत, आणखीन गायचं आहे, आणखीन शिकवायचं आहे किंवा काही वगैरे, हे सगळं जर मनात नसेल तर ते अयशस्वी आयुष्य. बरोबर आहे असं म्हटलं, त्या दृष्टीनं ते यशस्वी आहे. करण्यासारखं काही आहे तोपर्यंत थांबण्यात मजा असते असं म्हटलं जातं, तसं तू म्हणतोयस. तर म्हणजे त्या अर्थाने तू कृतार्थ कृतकृत्य आहेस असं म्हटलं पाहिजे. आणि संगीताविषयी तुझ्या म्हणजे माझा असा विचार होता की शेवट संगीतावर तुझ्या बाबा, आपण मगाशी संगीताविषयी तू काय काही सांगितलंस ही, परंतु त्याही बद्दल थोडं जास्त सांगायचं असेल तर सांग आणि मग तुझ्या गाण्यांनी आपण या मैफलीचा शेवट. गाणं म्हणजे मी फार त्रास देणार नाही आहे, नाही परंतु एक एक गोष्ट सांगतो की मी शास्त्रीय संगीताची तालीम घेतली. माझे गुरुजी भटसाहेब त्यांची मुलगी आणि जावई इथं आलेले आहेत, तर ते स्वतः भैरवीसुद्धा फारसे गात नसत, म्हणजे ते अगदी शास्त्रीय म्हणजे शास्त्रीयच गात असत आणि त्यामुळे माझी तालीमही तशीच आहे. मध्यंतरी मला असं वाटलं की आपण यशवंत देवांकडे जाऊन भावगीतं वगैरे म्हणायचा प्रयत्न करावा, म्हणजे माझ्या कानात शेकडो भावगीतं आहेत परंतु ती गळ्यात येत नाहीत आणि कविता पाठ होत नाहीत. म्हणजे साहित्यात मला रस आहे पण मला बंदिशी पाठ होतात पण कविता होत नाहीत, असं काहीतरी ते विशिष्ट आहे. आणि त्यामुळं मी त्या भानगडीत फारसा पडलो नाही. परंतु चुकून म्हणा काही म्हणा, एकदा मी एका आपल्या आवडत्या कवितेला चाल लावले, त्या आता जर माझा संगीत आवाज तुमच्यापर्यंत पोचवायचा असेल तर मला असं वाटलं की त्या कवितेच्या माध्यमातून करावं, तर मी ती विस्तारानं गाणार नाही, त्यामुळं आता फक्त 1 मिनिटाचा प्रश्न आहे.
तर ती बालकवींची आनंदी आनंदगडी. आता आनंदी आनंदगडीला दोन मोठ्या संगीतकारांनी चालेला आहेत आणि इतरही अनेक असतील, परंतु मला असं वाटलं की खरोखर ती म्हणता म्हणता आपले असे अनेक शास्त्रीय राग आहेत की त्याच्यामध्ये ते स्पिरिट आहे आणि त्या रागातनं मी ती गायला लागलो. ती मी अशी काही पूर्ण बंदिश बनवायचाही प्रयत्न केलेला नाही, परंतु आज जर काही गायचं तर अगदी ते ओम तोम करत गाण्यापेक्षा ती आनंदी आनंदगडे आपल्यासमोर म्हणावी असं मला वाटतं. इकडे तिकडे चोहीकडे वरती खाली मोद भरे वायू संगे मोद केले जगात भरलात दिशात फिरलात जगात भरलात दिशात फिरला मोद विहरतो चोहीकडे आनंदी आनंदगडे सूर्य किरण सोनेरी हे कौमुदी हसते आहे सूर्य किरण सोनेरी हे कौमुदी हसते आहे भरली संध्या प्रेमाने आनंदे गाते गाणे मेघ रंगले चित्त दंगले गाना स्फुरले इकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदगडे आनंदी आनंदगडे.